ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णुभक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णुभक्ति सदे देवी प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णुभक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री शिल प्रभुपाद की जय हो। श्री शिल प्रभुपाद की जय। श्री शिल प्रभुपाद यांचे द्वारा आज आपण आपल्या आपल्या क्लासचा आपला 15वा दिवस आहे आणि आज आपण आपला 15वा अध्याय घेणार आहोत। तर त्याचं नाव काय आहे? पुरुषोत्तम योग असं नाव आहे। तर आजच्या आपण अध्यायामध्ये पाहणार आहोत की मग हे जे परमपुरुष म्हणजे भगवंत आहेत, मग ह्यांच्याशी आपण कसं युक्त होऊ शकतो, कसे आपण यांच्याशी युक्त होऊ, जोडले जाऊ, यांच्याशी एकरूप होऊ, त्यांच्या कृपेस पात्र होऊ, हे सगळं आपण आजच्या अध्यायामध्ये अभ्यासणार आहोत। आता आपण बघूया की पहिल्या श्लोकातून आपल्याला भगवंत काय सांगतात। पहिला श्लोक भगवंतांचा आहे, मग आता आपण तो अभ्यासणार आहोत। त्याची पुढची स्लाइड घेऊया। आपले इस्कॉनचे श्री श्री राधा गोविंदांचे अर्च्य विग्रह आहेत, त्यांना आपण वंदन करूया आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया। आपले प्रमुख संस्थापक आचार्य यांचे आशीर्वाद घेऊ आणि आपला अभ्यास सुरू करू। आपण अर्च्य विग्रहांना का वंदन करतो? तर
तर आपण शिकलो की नाही मागच्या अध्यायामध्ये की अर्चविग्रह म्हणजे काय, भगवंतांचं असं अधिकृतपणे सेवा स्वीकारण्याचं ते रूप आहे. म्हणजे तिथे प्रत्यक्ष उपस्थित असतात भगवंत जेव्हा आपण अशा पद्धतीने प्रार्थना करतो त्यांना. म्हणजे ह्याद्वारे आपण हे समजून भाग घेतला मागच्या अध्यायामध्ये की भगवंत प्रत्यक्ष अर्चविग्रह जिथे आहेत तिथे ते उपस्थित आहेत आणि म्हणून आपण त्यांचे आशीर्वाद घ्यायचे किंवा म्हणून गुरूंचे आपण आशीर्वाद घेऊन आपलं जे काही अभ्यास आहे किंवा भक्ती सेवा साधण्याचे प्रयत्न करायचे म्हणजे आपल्यावर त्यांची कृपा राहते. आता आपण आजचा श्लोक घेऊया. श्री भगवान उवाच ऊर्ध्वमूलमदशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित्. श्री भगवान म्हणाले असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. तो जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. आता भगवान काय म्हणाले की असा एक शाश्वत वटवृक्ष आहे बरं का, ज्याचं मूळ कसं आहे तर वरती आहे आणि त्याच्या शाखा खाली आहेत आणि पाने म्हणजे वैदिक मंत्र आहेत आणि जो वृक्षाला जाणतो त्या वेदांना जाणतो. म्हणजे काय की एक शाश्वत वटवृक्ष म्हणजे हे कोणाला म्हटलंय तर जे आध्यात्मिक जगत आहे ना तर ते हरे कृष्ण. हरे कृष्ण. जिथे भगवंत आहेत म्हणजे आध्यात्मिक जग आपण म्हणतो म्हणजे गोलोक वृंदावन किंवा सगळे वैकुंठ म्हणजे जे सगळं आध्यात्मिक जगत आहे तर ते म्हणजे काय आहे की एक शाश्वत जसा वटवृक्ष तसा आहे. पण त्याचं म्हणजे आपण जर पाहिलं तर पण असा एक वृक्ष आहे की ज्याचे मूळ आहे ते वर आहे आणि त्याच्या शाखा खाली आहेत. मग मग असा वृक्ष काय आहे तर हे अगदी त्या म्हणजे जे आध्यात्मिक जग आहे त्याचं हे आपण जर पाहिलं असेल म्हणजे आपण एखाद्या सरोवराच्या तलावाच्या ठिकाणी गेलो नदीच्या शेजारी तर तिथे वृक्ष असतो हो की नाही. मग त्याचं प्रतिबिंब कसं पडतं पहा पाण्यामध्ये तर ते कसं पडतं म्हणजे जसंच्या तसं फक्त उलट होतं हो की नाही. म्हणजे मुळे वर आणि झाडे खाली म्हणजे झाडाच्या फांद्या हे सगळं खाली. मग आध्यात्मिक जगाच्या अगदी म्हणजे विरुद्ध असा हा भौतिक जग आहे बरं का. म्हणजे त्याचं प्रतिबिंब आहे ते आणि ते कसं आहे तर मग त्याचं मूळ वर आहे आणि मग त्याच्या शाखा अशा खाली आहेत आणि त्याचे मग पानं म्हणजे काय हे वैदिक मंत्र आहे आणि मग जो या वृक्षाला जाणतो तो वेदाला जाणतो असं भगवंत म्हणतात. तिथे चित्रात दाखवलंय पहा. म्हणजे तर हे जे भौतिक जग आहे ना आपलं तर हे कसं आहे तर ह्याची तुलना वटवृक्षाशी केली आहे. म्हणजे तर ते कसं आहे आध्यात्मिक जगाच्या बरोबर कसं आहे उलट आहे त्याचं जणू आपण जर एखाद्या म्हणजे सरोवरात नदीत असं प्रतिबिंब पाहिलं तर ते कसं दिसेल तर तसं आहे ते. आणि मग आपल्यासारख्या म्हणजे जे ज्यांना खूप आसक्ती असे सामान्य लोक आहेत सकाम कर्मी आपण या भौतिक जगात जेव्हा असतो तेव्हा तीन प्रकृतीच्या गुणांच्या प्रभावाखाली असतो. मग काय होतं आपण एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर दुसऱ्यावरून तिसऱ्या असं भटकतच असतो. म्हणजे ह्या भौतिक संसारूपी वृक्षाला बिलकुल अंतच नाही आणि ह्या वृक्षात जो आसक्त असतो असा मनुष्याला कधीही मोक्ष प्राप्तीची शक्यताच नाही बरं का. मग आता हे वैदिक मंत्र काय आहेत तर आपली आत्मोन्नती करण्यासाठी म्हणजे वैदिक मंत्रांकडे जर आपण आकर्षित झालो आणि आपण भक्ती मार्गावर आलो म्हणजे वेदांचा उद्देश काय तर भगवंतांची प्राप्ती करणे ही आहे. मग त्यासाठी वैदिक मंत्र त्याची पान आहेत त्या वृक्षाची बरं का. आणि वृक्षाची मुळं कशी आहेत वरच्या दिशेने म्हणजे ऊर्ध्व दिशेने म्हटलंय म्हणजे ऊर्ध्व मूल मध्ये शाख असं म्हटलंय भगवंतांनी. आणि मग असा जो अविनाशी म्हणजे मोहरूपी वृक्षाचा आपल्याला म्हणजे हा कधी म्हणजे हे मोह कधी आपल्याला संपणारच नाही ना म्हणून त्याला म्हटले अविनाशी मोहरूपी वृक्षाचं ज्ञान झालं तर नक्की आपण ह्या वृक्षाच्या म्हणजे ह्या भौतिक संसार रूपी जो वृक्षाची तुलना केली भगवंतांनी उपमा दिली तर त्याच्यातनं आपण नक्की बाहेर पडू शकतो. म्हणून मग आपण बंधनातून ह्या मुक्त होण्यासाठी कोणती पद्धत आहे काय केलं पाहिजे हे सगळं समजून घेतलं पाहिजे. मग ह्यासाठी अनेक विधी आहेत की आपण या बंधनातून कसं बाहेर पडू शकतो. पण आता आपण आतापर्यंत सगळ्या वेगवेगळ्या अध्यायांमध्ये अभ्यासलं की वेगवेगळे मार्ग अभ्यासले हो की नाही. म्हणजे कर्माच्या बंधनातून कसे मुक्त होणे म्हणजे वेगवेगळे मार्ग किंवा साधनं म्हणू आपण ती. तर मग ते म्हणजे काय होते तर वेगवेगळे म्हणजे योग होते ध्यान योग त्यानंतर कर्मयोग ज्ञानयोग असे सगळे आपण भरपूर अभ्यासले हो की नाही. मग तर मग ह्या सगळ्यामध्ये सर्वश्रेष्ठ काय आपण 12व्या अध्यायात अभ्यासलं म्हणजे
तर भक्तियोग अभ्यासला हो की नाही, भगवत भक्ती हा सगळ्यात सर्वश्रेष्ठ असा विधी आहे. आणि मग ह्याचं काय तत्व आहे, तर म्हणजे भगवत भक्ती कशाला म्हणायचं, तर भक्तिमय म्हणजे जी सेवा आहे, तर ती जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचं मूळ तत्व काय आहे, तर ह्या भौतिक कर्मापासून आपल्याला अनासक्ती निर्माण झाली पाहिजे. आणि आपण मग आपल्याला कशी आसक्ती झाली पाहिजे, तर दिव्य भक्ती सेवेविषयी म्हणजे भगवंतांची मी भक्तिमय प्रेम सेवा करेन अशी आसक्ती आपल्याला झाली पाहिजे. आणि मग भौतिक जगाशी असलेली ही आसक्ती आपण कशी भेदू शकतो, मग ह्या भेदण्याचा जो विधी आहे तोच आता आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे फार मोठं आपल्याला ज्ञान मिळणार आहे बरं का. म्हणजे आजचा अध्याय फार महत्वाचा आहे. म्हणजे भगवंत याच्या शेवटी कसे म्हणतात, की ये शास्त्रमिदमुत्तमम्, म्हणजे पुढे आपण अभ्यास म्हणजे हे शास्त्र म्हणजे ह्या सगळ्याचा गाभा आहे असं सगळं भगवंत सांगतात. म्हणजे आपण जसं म्हणतो की नाही, की अगदी हे म्हणजे पूर्णपणे शतप्रतिशत सत्य, तसं हे भगवंत पूर्णपणे एक प्रकारे घोषित करतात पहा. म्हणून आजचा अध्याय आपण खूप छान पद्धतीने समजून घ्यायचा प्रयत्न करूया, की आपल्याला हे सगळं कळणार आहे. मग ह्या संसाररूपी वृक्षाची मुळं कशी होतात, तर अशी वरच्या दिशेने वाढतात. आणि मग याचा अर्थ काय, की महत्तत्वापासून ते मुळं, आपण 24 महत्तत्व अभ्यासली ना, मग त्याच्यापासून हे मुळांचं वाढीला प्रारंभ होतो. आणि मग ब्रह्मांडाचा जो सर्वोच्च लोक म्हणजे ब्रह्मलोक बरं का, तिथूनही येतात. म्हणजे खाली, तिथून खाली 7 लोक, मग आपला पृथ्वी लोक, मग खाली पुन्हा उरलेले 7 लोक. ठीक आहे. मग असं ते होतं. आणि त्याचा विस्तार म्हणजे, आणि मग असं सगळं ब्रह्मांड तयार होतं. आणि मग ह्या वृक्षांची फळं म्हणजे काय, तर आपण जीवाची धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही जी आपली कर्म असतात ती कर्मफळं झाली. आणि मग यामध्ये अनेक शाखारूपी विविध ग्रहमालिकांचा पण असा समावेश असतो. मग आता आपण असं फांद्या म्हणजे असलेला आणि वर मुळं असलेला वृक्ष इकडे आपण जरी पाहत नसलो तरी आपण प्रतिबिंब पाहतो, मी जसं म्हटलं मगाशी. मग तसंच हा संसाररूपी वृक्ष म्हणजे काय, की हे वैकुंठ म्हणजे ज्याला आध्यात्मिक जगत म्हणतो, हो की नाही. आपण जनरल टर्म त्याला म्हणजे एक म्हणजे काय म्हणतो, की सोपायला म्हणजे समजायला सोपी अशी म्हणजे काय वापरतो त्याला, तर वैकुंठ लोक म्हणजे आध्यात्मिक जग असं आपण म्हणू थोडक्यात. मूळ आपलं म्हणजे वैकुंठ हा आध्यात्मिक लोकाचाच भाग आहे. असे अनेक वैकुंठ श्लोक आहेत. आपण पुढे ते अभ्यासणार आहोत. तर मग गोलोक वृंदावन हे आपलं मूळ म्हणजे जिथे भगवंत असतात तिथे, ते चित्रात दाखवले तिथे त्याला भगवत धाम कृष्ण लोक म्हणतात. मग तिथे म्हणजे गोलोक वृंदावन भगवंत आध्यात्मिक लीला म्हणजे त्यांच्या आध्यात्मिक जगतामध्ये लीला करण्यात रममाण असतात. मग त्याचं म्हणजे, आणि हे सगळे आध्यात्मिक जगत म्हणजे ह्या सगळ्याला एक आपण म्हणतो की एक सर्वसामान्य पद्धतीनं त्याला म्हटलं जातं वैकुंठ ह्या सगळ्याला मिळून. म्हणजे तर मग हे जे वैकुंठ आहे, तर हे काय म्हणजे संसार रूपी जो वृक्ष आहे ना, तर तो काय आहे, तर ह्या वैकुंठ जगत रूपी जो वृक्ष आहे ना, खरा शाश्वत, त्याचं काय आहे, हे प्रतिबिंब आहे असं म्हटलं. मग आता हे प्रतिबिंब कसं असतं, पाण्यात स्थित असतं की नाही, पाण्यात दिसतं आपल्याला. मग आता हे प्रतिबिंब कशामुळे म्हणजे कशामुळे निर्माण झालं असेल, असं आपल्या मनात प्रश्न आला असेल, हो की नाही. तर हे प्रतिबिंब आहे, हे जसं पाण्यात स्थित असतं तसं मग आपलं भौतिक संसार रूपी वृक्षाचं हे जर मग प्रतिबिंब आहे असं म्हणतोय आपण, आणि आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब आहे, तर कशामध्ये स्थित असतं, ते इच्छामध्ये स्थित असतं पहा. आणि मग ह्या प्रतिबिंबित जे भौतिक म्हणजे ज्या म्हणजे प्रकाशात म्हणजे ह्या वस्तू जे स्थित होतात त्याचं कारण, मूळ कारण काय आहे? तर इच्छा, आपल्याला वेगवेगळ्या आसक्ती आपल्याला. आणि त्यामुळं ज्याला संसार रूपी ह्या सगळ्या म्हणजे वृक्षातून अशा बाहेर पडायचंय, त्यानं काय केलं पाहिजे, तर आपण हे सगळं ज्ञान घेतलं पाहिजे, की ज्याद्वारे आपण ह्या वृक्षाच्या म्हणजे म्हणजे आपल्याला आपला जो संबंध आहे ह्या भौतिक वृक्षाशी, तर तो कसा भेदू शकतो हे ज्ञान आपण घेतलं पाहिजे. मग असं आपण ते ज्ञान घेणार आहोत. आणि मग आता हे वृक्षाचं प्रतिबिंब असल्यामुळं कसं आहे, आता प्रतिबिंब कसं असतं, तर ते जसंच्या तसं असतं, प्रतिकृती, हो की नाही. मग प्राकृत म्हणजे भौतिक जगात जे काही घडतं ते सगळं आध्यात्मिक जगात तसं वैविध्य असतं. फक्त काय असतं, की भौतिक जगत हे प्रतिबिंब आहे. त्यामुळे कसं होतं, की म्हणजे म्हणजे ते जरी दिसलं आपल्याला म्हणजे वास्तविक ते प्रतिबिंब जरी आलं तरी कसं आहे, की ते वास्तविक आहे म्हणजे. आणि मग
त्यामुळं काय होतं की ते म्हणजे भगवद्गीतेमध्ये असं सांगितलंय, म्हणजे हे आपण भाग समजून घेऊया की प्रकृती ही काय आहे, तर भगवंतांची बहिरंगा शक्ती. आपण वेगवेगळ्या शक्ती अभ्यासल्या, हो की नाही? तर बहिरंगा शक्तीची एक शक्ती विस्तार म्हणजे शक्तीचा भाग म्हणजे काय आहे, तर अपराशक्ती म्हणजे कनिष्ठ शक्ती म्हणतात. तर त्याचं प्रकटीकरण म्हणजे ही प्रकृती आहे, ही जी निर्माण केली. आणि मग भगवंत कोण आहेत? पुरुष आहे. मग ही सगळी सृष्टी कशी आहे? तर त्यामुळं म्हणजे ही व्यक्त होत असते, व्यक्त भौतिक सृष्टी. त्यामुळे ती कशी आहे? अनित्य म्हणजे अशाश्वत आहे असं म्हणतात. म्हणजेच काय? त्याच्यावरनं आपण काय तर्क लावायचा, तर कोणतंही प्रतिबिंब कसं असतं, तर असत्य असतं, हो की नाही? कधी प्रतिबिंब सत्य असतं का? आपण आरशात जरी पाहिलं तरी म्हणजे तर म्हणजे काय की किंवा पाण्यात पाहिलं तरी ते नसतं, हो की नाही? त्याचं मूळ स्वरूप वेगळं असतं, म्हणजे मूळ त्याचं शाश्वत स्वरूप वेगळं असतं. मग तसंच आहे. म्हणून ते प्रतिबिंब काय होतं, कधी दिसतं तर कधी दिसत नाही. आणि मग मूळ ज्या स्थानापासून प्रतिबिंब निर्माण झाले, ते स्थान कसं असलं पाहिजे? शाश्वत असलं पाहिजे, हो की नाही? त्याशिवाय आपल्याला प्रतिबिंब कसं दिसणार त्याचं उमटलेलं, हो की नाही? मग हा भाग आपण इथे समजून घेतला. आणि म्हणून ह्या जगाची आसक्ती आपण कशी म्हणजे म्हणजे भेदायची किंवा छेदायची हे जाणतो जो मनुष्य, हा त्याला काय म्हटलंय, तर त्याला देवता असं म्हटलं पहा. आणि मग असा जो मनुष्य आहे, तर ज्याला ही आसक्ती भेदायची पद्धत माहितीये, तर मग तो काय करतो, खऱ्या अर्थाने त्यानं वेद जाणलेत असं म्हटलंय. म्हणजे वेदांचं उद्दिष्ट काय आहे, तर श्रीकृष्णांची प्राप्ती करणे. म्हणजेच काय, श्रीकृष्णांची प्राप्ती आपल्याला कधी होईल, जर ही आसक्ती भेदू, तर आपण भगवत चरणी पोहोचू, हो की नाही? मग हा भाग आपण इथून समजून घेतला. आणि म्हणून काय होतं, वैदिक वेदांना आपण जाण्याचा प्रयत्न करतात वेदांगी, पण ते वैदिक कर्मकांडाकडेच आकृष्ट होतात. मग वेदांचं वास्तविक प्रयोजन काय असतं, की त्यांना लक्षात येत नाही. म्हणजे ते वेगवेगळ्या वेदातल्या यज्ञांकडे आकर्षित होतात. पण खरं तर भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना जाणून घेणं, त्यांची प्राप्ती करणं आणि ह्या आसक्ती भेदण्यासाठी हा प्रतिबिंबित जो वृक्ष आहे, तर त्याच्या आसक्ती भेदून आपण आध्यात्मिक शाश्वत जगात कसा प्रवेश करू शकतो, ह्यासाठी वेदांचं प्रवेश म्हणजे प्रयोजन आहे. हेच वेद आपल्याला शिकवतात. आता आपण पुढचा श्लोक बघू. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली तर आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली. आता याचं कसं झालंय, की याच्या ज्या म्हणजे सगळ्या वृक्षाच्या ज्या डहाळ्या आहेत म्हणजे फांद्या, ह्या त्रिगुणांनी म्हणजे भौतिक प्रकृतीचे 3 गुण त्यांनी ह्या पोषण केलेले आहेत. म्हणजे त्याद्वारे पोषण होतं. त्यांच्या प्रभावाखाली आपण येतो म्हणजे पहा. आणि मग त्याच्या वृक्षांची जी म्हणजे मुळं म्हणजे इंद्रिय विषय आहेत, तर ते काय आहेत? तर त्या डहाळ्यांचे ते इंद्रिय विषय आहेत म्हणजे. तर मग ह्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आणि त्या इंद्रिय डहाळ्यांच्या अग्राशी, टोकाशी काय वेगवेगळी इंद्रिय आहेत बरं का आपली. आणि मग या वृक्षांची मुळं सगळी अशी खाली पसरलेली आहेत. म्हणजे आपण वडाचं झाड पाहिलं ना, म्हणजे वटवृक्ष किंवा त्याला अश्वत्थ वृक्ष म्हणतात. तर त्याची मुळं कसं पहा जमिनीतनं सुद्धा वर येतात. आणि मग मुळं कुठली आणि पारंब्या कुठल्या म्हणजे खोड कुठले हे सगळं कळतच नाही. इतकं ते पसरत जातं, पसरत जातं. मग असंच हे भौतिक संसाररूपी जग आहे आणि ते आपण अशाच वेगवेगळ्या इच्छा, आकांक्षा, आसक्ती ह्यामध्ये अशाच पद्धतीने गुरफटलेले असतो. आणि मग म्हणून काय म्हटलंय, मानव समाज सकाम कर्मांशी म्हणजे अशी म्हणजे मानव समाज सकाम करणं म्हणजे काय, की आपल्या इच्छा, आसक्ती आणि त्यासाठी आपण म्हणजे कर्मफलांमध्ये त्या बांधले जातो आपण. त्या आसक्ती, इच्छा निर्माण होतात म्हणून. मग आता इथे आपण समजून काय घ्यायचं, की पहा मग ह्याच्या मग त्याचे हे जरा चित्र दाखवूया आपण आधीचं म्हणजे समजेल. अ, जे रंगीत चित्र होतं बघा पहिल्या स्लाइडमध्ये. हां, इथे ना तर ह्या इथे चित्रात पहा हां, ह्या म्हणजे सगळ्या डहाळ्या दिसतात. तर ह्या डहाळ्या म्हणजे काय इंद्रियांचे विषय आणि ह्याच्या टोकाला सगळी इंद्रिय आहेत पहा त्याची नावं लिहिलेली आहेत. सेन्स ग्राटिफिकेशन असं लिहिलंय सगळीकडे. आणि आता इथे चित्रात आपण जर पाहिलं तर काय दिसतं, की ह्याच्या खालच्या भागात सगळ्या निम्न योनी आहेत. म्हणजे असे पशु, पक्षी, गाय, असे हरिण हे सगळे दाखवलेत पहा. आणि वरती काय आहेत म्हणजे सगळे उच्च योनीतले म्हणजे असे आहेत म्हणजे गंधर्व, देवता वगैरे आहेत सगळे. हं. आणखी मग इकडे जर म्हणजे अशा पद्धतीने जर म्हणजे जी म्हणजे म्हणजे जी पानं आहेत, तर ती काय आहे, तर म्हणजे ती पानांना आपण म्हटलंय, की ते अ, वेद आहेत. म्हणजे आत्मोन्नती करण्यासाठी वेदातले मंत्र आहेत. मग जर एखाद्याला समजलं,
तर तो काय करतो, या वेदांचं उद्दिष्ट खरं काय ते समजून घेतो आणि भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये आला तर तो उन्नतीचा प्रयत्न करतो. म्हणून त्यांना वरच्या लोकात स्थान मिळतं. म्हणजे असे वेगवेगळे गंधर्व, देवता, इकडे संत महात्मे म्हणून ते वरच्या लोकात असं दाखवलंय पहा. आणि किंवा आपण जे वेगवेगळ्या म्हणजे कृती करत असतो भौतिक संसारात, तर त्याचे ते चित्र धर्म, अर्थ, काम, मोक्ष त्यानुसार आपल्याला ती फळं मिळतात असे ते चित्रात दाखवले पहा. आणि मग आपण असं पाहतो की जिकडे पाणी कमी असतं तिकडे ओसाड भूमी असते. म्हणजे तिकडे फारसं म्हणजे जास्त प्रमाणात म्हणजे मनुष्य वस्ती नसते. मग तसंच असतं इकडे. ह्याच्यावरून आपण काय समजायचं की जिकडे खूप हिरवीगार भूमी आहे, सगळं असं विपुल प्रमाणात आहे, म्हणजे तिथे प्राकृतिक गुण हे सत्व, रज, तम यांचं पण अधिक प्रमाण असतं. मग तिथं काय असतं, विविध जीवाच्या योनी म्हणजे खूप प्रमाणात म्हणजे त्या प्रकट होत असतात. मग हा भाग इथं आपण समजून घेतला. आणि मग आता कसं होतं की हे जे विविध मुळं आहेत त्याची, तर ती त्याचा अंगभूत मुळं म्हणजे काय त्या झाडाची मुख्य मुळं म्हणजे थोडक्यात म्हणजे राग आणि द्वेष. म्हणजे आपण ते चक्र अभ्यासलं हो की नाही, की आपल्या आसक्तीतून काय होतं, आपल्याला हे चक्र आहे. आसक्तीतून म्हणजे त्या विषय वस्तू म्हणजे मिळण्याची आपल्याला आसक्ती निर्माण होते. मग अटॅचमेंट, आपण म्हणजे अटॅच होतो. मग ते राग म्हणजे आपल्याला मग ती नाही मिळाली तर आपल्याला राग येतो. मग आपण द्वेष करतो. मग आपल्या हात म्हणजे पुढे मग आपलं पतन होतं. मग हे जे सगळं मग हे आहे म्हणून राग आणि द्वेष ह्याला आपले अंगभूत. आणि मग जी उपफळं काय म्हणजे ती काय म्हणजे ही उपफळं कशाची आहेत, तर विविध इंद्रिय म्हणजे भोग किंवा इंद्रिय तृप्तीच्या आपल्याला इच्छा निर्माण होतात ना कामना, त्याचे मग दुःखाची उपफळं म्हणजे ही जी मुळं आहेत ती राग आणि द्वेषी. ह्याची म्हणजे पासून त्याचा विकास झालाय म्हटलंय. आणि मग त्या पद्धतीने ब्रह्मलोकापासून आपलं फिलो म्हणजे आपण जिथे राहतो ते धीराचा विकास झालाय. आणि मग उच्च लोकांना काय, हे विविध पुण्यकर्म फळांचं पुन्हा काय होतं, हे जे पुण्यात्म्य त्यांना पृथ्वीवर पुन्हा यायला लागते. उच्च लोकांच्या पुन्हा म्हणजे पुन्हा मिळण्यासाठी त्यांना अशी पूजा म्हणा, सत्कार, कर्म म्हणा अशा पद्धतीने करायला लागतात. म्हणून मनुष्य लोक किंवा आपण जे राहतो ह्याला पृथ्वीवर राहतो याला पृथ्वी लोक किंवा मर्त्य लोक किंवा मृत्यू लोक किंवा मनुष्य लोक असं म्हटलं. मग ह्याला काय म्हटलंय, तर याला कार्यक्षेत्र म्हटलं जातं. म्हणजे इथे येऊनच आपण हे सगळं म्हणजे म्हणजे ह्या पद्धतीचं सगळी काम कर्म अशा पद्धतीने जे काही आपल्याला कार्यक्षेत्र म्हणजे आपण जे कर्म करायचे ते पण त्याद्वारे भगवंतांचे भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करू शकतो. म्हणजे जे काही आपल्याला करायचं ते इथे येऊनच आपण करू शकतो. मग आता पुढे जाऊ आपण. हा हा ह्याच्या पुढे माताजी, ह्याच्या पुढचा हां. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी, अंत, आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषांकडून अनादी काळापासून सर्व गोष्टीचा आरंभ आणि विस्तार झालाय त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. आता आपण समजून घेऊया हा भाग की इथे काय सांगितलंय की म्हणजे जे आपलं भौतिक जगत आहे, तर या भौतिक जगताच्या ह्या वटवृक्षाचं वास्तविक जे रूप आहे, तर आपल्याला इतकं सगळं जाणणं शक्यच नाही. असाचा विस्तार झालेला असतो. म्हणजे इतका म्हणजे जसं आपण पाहतो वडाचे झाड त्याच्या पारंब्या त्याची मुळं खालून वर येतात. इतकं म्हणजे ते क्लिष्ट असं गुंतागुंतीचं इतकं सगळं असतं. म्हणजे वेगवेगळी इच्छा, आसक्ती, कामना याने आपण भौतिक जगात असा गुरफटून गेलेलो असतो. मग वृक्षाची मुळं वर असल्यामुळं काय होतं की त्याचा विस्तार दुसऱ्या टोकाला पर्यंत असा गेलेला असतो. आणि मग म्हणजे त्याच्यावरनं काय समजायचं की ह्या भौतिक विस्तारामध्ये आपल्यासारखा जो बद्ध जीव आहे, तर त्याला हे समजतच नाही की हे कुठून सुरुवात झालं आणि कुठं थांबलं. म्हणजे आरंभ कुठे आणि अंत कुठे. म्हणून ह्याला काय म्हटले, आदी, अंत, आधार म्हणजे मध्य असं काही नाहीच आहे. म्हणजे आपल्याला कळतच नाही. अशा पद्धतीने आपण जाणू शकत नाही. आणि म्हणून ह्याचं वृक्षाचं मग मूळ कारण काय आहे, हे आपण शोधलं पाहिजे, हो की नाही? मग आता आपण उदाहरण घेऊ. की मी माझ्या पित्याचा पुत्र आहे. माझे पिता अमुक पित्याचे पुत्र आहेत. असं आपण जर शोध करत गेलो, तर आपण कुठे पोहोचू? आपण म्हणजे तो जो गोलोक आपण जो तक्ता अभ्यासला, तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं की
आपण नाभी कमळातून पाहिलं की ब्रह्माजी उत्पन्न होतात आणि मग ब्रह्माजी आपल्याला निर्माण करतात, हो की नाही? मग अशा रीतीनं आपण मग ब्रह्माजीनं कोण निर्माण करतात? तर भगवंत. अशा पद्धतीने आपण कुठे पोहोचतो? तर पुरुषोत्तम भगवंतांपर्यंत येऊन पोहोचतो. मग हे शोधकार्य आपलं समाप्त झालं. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला समजलं. मग भगवंतांचं स्वरूप जाणायचं तर आपल्याला काय केलं पाहिजे? तर आपण अशा वृक्षाचं मूळ म्हणजे कोण आहेत? तर भगवान श्रीकृष्ण आहेत. मग त्यांचा शोध घेतला पाहिजे. आता तो कसा घ्यायचा? तर भगवंतांचं स्वरूप आपण जेव्हा हळूहळू जाणायला लागतो, भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये आपण येतो किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली येतो, तेव्हा काय होतं? तर हे जे हळूहळू म्हणजे हे जे मिथ्या प्रतिबिंब म्हणले किंवा हे विकृत प्रतिबिंब म्हणले भौतिक जगत म्हणजे, तर ह्याच्यापासून हळूहळू आपण अनासक्त व्हायला लागतो. आणि मग ह्या वृक्षाशी असणारा आपला जो संबंध आहे तो ह्या ज्ञानाद्वारे आपण भेदून वास्तविक जो वृक्ष आहे म्हणजेच काय आध्यात्मिक जगतात स्थित होतो. म्हणजेच काय की आपली जी इंद्रिय भोग करण्याची किंवा भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची जी आसक्ती असते ती खूप प्रबळ असते, हो की नाही? आपल्याला वाटतं मीच आहे हे सगळ्याचा उपभोग करणारा, मीच करताय. मग आपण जेव्हा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली येतो किंवा शुद्ध भक्तांच्या, तेव्हा आपण प्रमाणित शास्त्रांच्या द्वारे किंवा आध्यात्मिक हे जे आपण भक्तीचं विज्ञान म्हणतो की नाही, ह्या चर्चेद्वारे अनासक्ती कशी म्हणजे करायची, म्हणजे अनासक्त कसं व्हायचं हे आपण शिकतो. उन्नत ज्ञानी पुरुषांकडून आपण श्रवण करतो. म्हणजे श्रवण भक्तीचं फळ किती म्हणजे किती श्रेष्ठ आहे आपण अभ्यासलंय. मग भक्तांच्या सत्संगात अशा आपण चर्चा करतो आणि मग त्यांच्यापर्यंत येऊन पोचतो. आणि मग आपण अशा पद्धतीनं जेव्हा भगवंतांना पूर्ण शरण जातो तेव्हा काय होतं की मग आपण ह्या मिथ्या प्रतिबिंबातून म्हणजे ह्या अशा प्रतिबिंबातून हळूहळू मुक्त व्हायला लागतो. म्हणजे आपल्याला इकडे कधीच परतून यायला लागत नाही. जेव्हा आपल्याला समजतं की श्रीकृष्ण हे आदिमूळ आहेत आणि सर्व गोष्टींचे कारणांचे कारण किंवा उद्गम आपण म्हणू भगवंत आहेत. मग त्यांची कृपा करण्यासाठी प्राप्त आपण काय केलं पाहिजे? तर त्यांना शरण गेलं पाहिजे. आणि हे कसं? तर श्रवण कीर्तन अशा नवविध भक्ती आपण अभ्यासल्या, हो की नाही? तर मग अशा भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण काय केलं पाहिजे? तर भगवंतांना शरण गेलं पाहिजे आणि त्याद्वारे मग आपण भगवंतांच्या कृपेस पात्र होऊन अनासक्तीद्वारे हा वृक्ष जो आहे तर त्याला छेदण्याचा किंवा त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय? आपण जेव्हा त्यांना शरण जातो तेव्हा आपोआपच आपण भक्तिसेवा साधण्याचे प्रयत्न करतो ना, मग आपोआपच आपण काय होतो या सांसारिक विस्तारापासून हळूहळू विरक्त अनासक्त होत जातो. म्हणजे पहा भगवंताची कृपा कशी होते. आणि मग भगवंत याविषयी काय म्हणतात पहा? अहम सर्वस्य प्रभू, म्हणजे मीच सर्व गोष्टींचे उगम स्थान आहे. म्हणजे आपण जर ह्या जीवनरूपी दृढ वटवृक्ष आहे त्याच्या बंधनातून बाहेर पडण्यासाठी भगवंतांना जर शरण गेलो तर नक्कीच अनासक्तीचं जे शस्त्र आहे त्यांनी आपण हे भौतिक संसार रूपी जो म्हणजे जे आपण वृक्ष म्हटले तर त्याला आपण निश्चितच या ज्ञानाद्वारे आपण भेदून आपण आध्यात्मिक जगतामध्ये स्थित होऊ शकतो. हा भाग आपण इथे समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. आता इथे काय म्हटलंय? तर न तद्भास येते सूर्यो न शशांको न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम मम. म्हणजे काय की त्या माझ्या परमधामाला सूर्य चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करत नाहीत. ते त्या धामाला पोहोचतात. ते पुन्हा या भौतिक जगतात परतत नाहीत. म्हणजे काय की भगवंतांचं जे आध्यात्मिक धाम म्हणजे कृष्ण लोक आपण म्हणू किंवा गोलक वृंदावन आहे तर तिथे कुठलंही म्हणजे वीज पुरवठा होत नाही किंवा कुठलाही असा म्हणजे हे म्हणजे तिथे काही असं कुठलाही प्रकाश नाही. तर काय आहे? तर भगवंत जे आहेत तर त्यांच्या शरीरातून जे दिव्य प्रकाश किरण येतात त्यांना काय म्हणतात? ब्रह्मज्योती. मग ब्रह्मज्योतीद्वारे हे सगळे लोक म्हणजे कृष्ण लोक आणि आध्यात्मिक जगत प्रकाशित असतात. मग हे सूर्यप्रकाश चंद्रप्रकाश किंवा हे वैकुंठ लोक सगळे त्यामुळे यांना कुठल्या प्रकाशाची आवश्यकता नाही. तर हे सर्व ग्रहलोक कसे तर म्हणजे त्यांना प्रकाश कोणामुळे मिळतो? तर भगवंतांच्या ब्रह्मज्योतीतून येणाऱ्या किरणामुळे मिळतो. मग असा म्हणजे एकमेव विश्वामध्ये काय आहे की सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे. पण तो कोणामुळे आहे? तर म्हणजे त्याला
म्हणजे जो त्याला जो प्रकाश मिळतो तो कोणामुळे मिळतो, तर ब्रह्मज्योतीमुळे मिळतो. म्हणजे जे भगवंतांच्या शरीरातून दिव्य किरण येतात त्याच्यातून मिळतो. मग आध्यात्मिक विश्वामध्ये असे जे सगळे म्हणजे जे आध्यात्मिक लोक असे जे आहेत ना, ते सगळे स्वयंप्रकाशित आहेत. तिथे कुठला वीज पुरवठा किंवा तिथे कुठला असा वेगळा ग्रह तारा नाही की तो त्यांना प्रकाश देतो. म्हणजे पहा केवढे दिव्य असतील ते. आणि मग ह्या गोलोक वृंद म्हणजे हे सगळं तेज आहे ते कृष्ण लोकातून सगळ्या इतर लोकांमध्ये येत असतं पहा, म्हणजे केवढं दिव्य तेज असेल. आणि मग गोलोक वृंदावन म्हणजे तिथून ते प्रसारित होतं. मग ह्या काही म्हणजे हे जे असं झळझळीत तेज आहे याचा काही जो भाग आहे तो महत्त्व आणि ह्या भौतिक जगाने व्यापलेला असतो. आणि मग ह्या व्यतिरिक्त अजून म्हणजे विश्वाचा जो काही भाग आहे तो वैकुंठ नावाचे असे वैकुंठ लोक नावाचे असंख्य आध्यात्मिक ग्रहलोक आहेत तर त्यांनी व्यापलेला असतो. आणि मग त्यातला मुख्य म्हणजे काय, गोलोक वृंदावन. म्हणजे हा भाग आपण इथे समजून घेऊया. ते चित्रात दाखवलेत पहा ग्रह तारे वेगवेगळे. आणि हे छोटे छोटे पिवळे जे दिसतात ना ते वैकुंठ लोक आहेत. म्हणजे आपल्या गोलोक वृंदावन मध्यभागी आहे त्याच्या भोवती इथे पण दाखवले पहा चित्रात हे कमळ म्हणजे अष्टकमल दलाच्या मध्ये हा गोलोक वृंदावन. हे छोटे छोटे गोल दाखवलेत ना हे सगळे वैकुंठ लोक आहेत पहा. आणि मग हे कोणामुळे म्हणजे हे इथे काय असतात त्याच्यानंतर तिथे कोण असतात तर कर्णोदक विष्णू तर ते कर्णोदक सागरामध्ये पहुडलेले असतात किंवा त्याला विरजा नदी पण म्हटलं जातं तर तिथे. आणि त्यांच्या श्वासातून उच्छ्वासातून अनेक ब्रह्मांड तयार होत असतात आणि नष्ट होत असतात. म्हणजे असं ते आपण अभ्यासलं होतं बघा गोलोक वृंदावन आणि सगळी माहिती तो तक्ता अभ्यासला होता आपण ब्रह्मसंहितेतला. तर ते हे चित्र आहे. मग ह्याच्यातनं आपण काय समजून घ्यायचं तर हे जे जीव आहेत तर ते या जेव्हा अंधकारमय जगामध्ये असतात भौतिक तेव्हा ते बद्ध अवस्थेतच असतात. आणि मग जेव्हा आपण या विकृत प्रतिबिंबाला छेदतो तेव्हा काय होतं आपण आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश करतो आणि आपण मग मुक्त होतो. म्हणजे काय की आपण आध्यात्मिक जगात प्रविष्ट होण्यासाठी काय केलं पाहिजे, या प्रकृतीच्या 3 गुणांना पार केलं पाहिजे, गुणातीत बनलं पाहिजे. आणि ह्यासाठी काय केलं पाहिजे, भगवंतांची त्यांना शरण जाऊन भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. आणि मग आपण काय होऊ, अशा मुक्तावस्थेत मग आपण ह्या आध्यात्मिक जगात प्रवेश करू आणि भगवंतांचा एखादा पार्षद असं बनतो आपण. आणि मग त्या ठिकाणी अशा आध्यात्मिक जीवनाचा आपण उपभोग घेऊ शकतो. म्हणजे तर मग हे समजून आपण घेतलं पाहिजे. आणि मग ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे की हे जे विकृत मिथ्या प्रतिबिंब आहे यातून सुटका करून घेण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. किंवा हे जे शाश्वत जगत आहे म्हणजेच काय आध्यात्मिक जग तर हे प्राप्त करण्याची दृढ इच्छा आपण केली पाहिजे. आणि मग आपल्याला ज्याची आसक्ती आहे म्हणजे कुठलं तर भौतिक जगत त्यातनं मग कशी सुटका होईल, त्यातल्या आसक्ती तोडणं म्हणजे फार अवघड आहे हो की नाही. आपण इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे वळत असतो. मग ह्यासाठी आपण कृष्ण भावनेचा स्वीकार केला पाहिजे. आणि असं जेव्हा आपण करू कृष्ण भावनेचा स्वीकार करून कृष्ण भावनेमध्ये दृढ होण्याचा प्रयत्न करू तेव्हा हळूहळू आपण निरासक्त होऊ शकतो. म्हणून काय करायचं आपण कृष्ण भावना भावित भक्तांचा संग करायचा. मग त्यांच्याशी सत्संग करणं आपण आवश्यक आहे. म्हणजे मंदिरामध्ये आपण जाऊ शकतो, अशा भक्तांच्या सानिध्यात आपण म्हणजे जाऊ शकतो. किंवा कृष्ण भावनेला समर्पित असं संघाचा आपण शोध घेऊ शकतो. आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे भेट देऊ शकतो. प्रसाद तिथला जाऊन ग्रहण करू शकतो किंवा भक्ती सेवा कशी आपण करायची ह्याचं आपण आता आपण हे शिकतो आहोत हो की नाही 18 दिवसांच्या अभ्यासक्रमात. तर असं आपण शिक्षण घेऊ शकतो. म्हणजेच काय त्याद्वारे काय होणार, आपल्याला भौतिक जगाच्या विषयी जी आसक्ती आहे ना आपल्याला ती भेदता येणार. आणि ती भेदता येणं जेव्हा शक्य होईल तेव्हा नक्कीच काय होईल, हळूहळू आपण भक्ती मार्गावर जसं 12व्या अध्यायात सांगितलंय त्याप्रमाणे हळूहळू दृढ होत जाऊ. आणि मग या वृक्षाच्या असत्य प्रतिबिंबापासून मुक्त होण्याचा तो एकमेव मार्ग आहे असं भगवंत म्हणतात. नंतर काय, नुसतीच भगवी वस्त्र आपण परिधान केले आणि मग ह्या सगळ्या जर गोष्टीतून आपण मुक्त नाही झालो तर मग काय होईल, तर मग आपण सतत या जन्म मृत्यूच्या फेऱ्यात पुन्हा ते येतच राहू ना. हा कसा दंभीपणा किंवा मिथ्याचार ठरेल. म्हणून आपण काय केलं पाहिजे, ह्या भौतिक जगाच्या आसक्ती आहेत तर ह्याच्याविषयी अनासक्त झालं पाहिजे. आणि ह्यासाठी भगवत भक्तीमध्ये आपण आसक्त व्हायला पाहिजे. म्हणून हे सगळं म्हणजे भक्ती योग हाच त्याच्यासाठी म्हणजे काय सांगितले, शुद्ध आणि दिव्य विद्या आहे. म्हणून आपण भक्ती योगाचं आचरण केलं पाहिजे. म्हणजेच काय, कृष्ण भावनेमध्ये आपण दृढ होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याद्वारे भगवंतांना आपण शरण जाऊन भगवंतांच्या भक्तीने प्रेमने सेवेद्वारे अनासक्त हो म्हणजे या भौतिक
सगळ्या म्हणजे जे गोष्टी आहेत भौतिक संसारातल्या त्याला ह्या अनासक्त रूपी शस्त्रांनी म्हणजे असं जे ज्ञान आहे ते आपण कसं व्हायचं वेगवेगळ्या नवविद्या भक्ती करून भक्ती मार्गाचं अनुसरण करून असं शस्त्रांनी आपण ते भेदलं पाहिजे. आणि असं जेव्हा करतो तेव्हा आपण पुन्हा या जगात परतून येत नाही म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकत नाही. आपण आध्यात्मिक जगतात गेल्यावर आपल्याला आध्यात्मिक देह प्राप्त होतो आणि तिथं आपण भगवंतांचा एखादा पार्षद बनून भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करत राहतो. आता आपण पुढे जाऊ. हा, ममेवांशो जीवलोके जीवभूतः सनातन मनःष्ठानी इंद्रियाणी प्रकृतिस्थानी कर्षति. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित सहा इंद्रियांशी कठीण संघर्ष करत आहे. म्हणजे काय की आता इथे आपण हा भाग समजून घेऊया की भगवंत काय म्हणतात की आपण कोण आहोत. ममे वांशो जीवलोके जीवभूत सनातन. आपल्याला कोणी विचारलं आपण कोण आहे तर अगदी ठामपणे सांगता यायला पाहिजे आपल्याला की आम्ही भगवंतांचे सनातन अंश आहोत. म्हणजे आपला आत्मा कोण आहे तर आपला कसा आहे सनातन आहे म्हणजे त्याला जन्मही नाही मृत्यू नाही. मग माझे हे काय आहेत तर हे सगळे सनातन अंश आहेत असं भगवंत म्हणतात. म्हणजे भगवंत आपले विस्तार वेगवेगळे करतात ना असंख्य रूपामध्ये. मग आता त्यातल्या प्रमुख रूपांना काय म्हणायचं तर विष्णू तत्व किंवा त्यांना स्वांश म्हणायचं. म्हणजे जे हे सगळे वेगवेगळे म्हणजे आहेत ना आपण जे रूप पाहतो भगवंतांचे राम नरसिंहदेव म्हणजे अशा वेगवेगळे विष्णू अवतार म्हणजे रूप आहेत विष्णूमूर्ती. तर ह्या वैकुंठ लोकामध्ये ह्या सर्व अधिष्ठाते मूर्तीच्या स्वरूपात ते प्रकट होतात. म्हणजे जे काही अवतार भगवंतांचे होणार आहेत ते वैकुंठ लोकात असतात आणि झालेले पण असतात. तिथं वैकुंठ म्हणून जो लोक आहे तिथे स्थित असतात त्यांना म्हणायचं विष्णू तत्व किंवा स्वांश म्हणतात. आपण कोण आहोत तर मग आपण त्यांचा दुय्यम अंश आहोत म्हणजे दुय्यम विस्तार आहोत. पहिला विस्तार म्हणजे स्वांश किंवा त्यांना विष्णू तत्व म्हणायचं. म्हणजे हे सगळे असे जे भगवंतांचे वैयक्तिक विस्तार आहेत भगवान राम किंवा नृसिंहदेव वेगवेगळे विष्णू अवतार ते त्यांना म्हणायचं. आणि मग विभिन्न अंश म्हणजे कोण तर आपण म्हणजे आपल्यासारखे जीव आपण काय आहोत त्यांचे विभिन्न अंश आहोत. म्हणजे दुसरा विस्तार आहोत आपण किंवा विभिन्न अंश म्हणायचं. आणि हे भगवंतांचे कसे सनातन सेवक आहेत. म्हणजे आपण कसे आहेत भगवंताचे सनातन सेवक आहोत नित्य सेवक आहोत. मग या विभिन्न अंशांना काय असतं भगवंत म्हणजे भगवंतांनी काय केलंय एक व्यक्तित्व दिले एक स्वरूप दिले. म्हणजे आपल्याला एक शरीर आहे आपलं वेगळं स्वरूप आहे वेगवेगळं स्वरूप आहे हो की नाही प्रत्येकाचं. मग आपण भगवंतांचा अंश असल्यामुळे काय आहे आपल्यामध्ये गुणांनी आपण भगवंताची समान आहोत. म्हणजे ते चित्रात दाखवले पहा तर अग्नी आहे तर अग्नीशी त्याची एक ठिणगी म्हणजे अग्नी आणि त्याची ठिणगी म्हणजे कसं हे उदाहरण आहे. भगवंत म्हणजे अग्नी तर त्याची एक ठिणगी म्हणजे आपण आहोत. म्हणजे अग्नीचे सगळे गुण त्या ठिणगीमध्ये असतात हो की नाही. किंवा समुद्राचं जो पाणी आहे तर त्याच्यातला एक थेंब आपण बाजूला केला तर त्या थेंबाला पण खारट चव असते. म्हणजे त्या थेंबामध्ये सुद्धा समुद्रासारखे सगळे गुण असतात. हेच आपल्यात आणि भगवंतांच्या मध्ये फरक आहे. म्हणजे आपण एक त्यांचे जीवात्मक असा एक अंश आहोत. म्हणजे जसं म्हणतो आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत फक्त आपण इतके म्हणजे आपल्यामध्ये चित्कण आपला जो आत्मा आहे तो आपण का कोण आहोत जीवात्मा आहोत. मग ह्यातल्या भगवंतांशी असं आपण गुणांनी समान आहोत पण कसं प्रमाणाने भिन्न आहोत. मग ह्या गुणांपैकी एक काय आहे तर स्वातंत्र्य. म्हणजे भगवंतांनी आपल्याला वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे कसं आंशिक स्वातंत्र्य म्हणतो तसं दिलंय आपल्याला वेगळं स्वरूप दिलंय वेगळा चेहरा शरीर दिलंय. मग ह्याचा दुरुपयोग केला की आपण काय होतो बद्ध होतो. म्हणजे आपण काय होतो जेव्हा स्वातंत्र्याचा आपण जर दुरुपयोग केला तर ताबडतोब आपण काय होतो प्रकृतीच्या 3 गुणांशी बांधले जातो. आणि मग त्रिगुणांच्या वर्चस्वाखाली आपण काय होतो या भौतिक जगतामध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी खडतर म्हणजे संघर्ष करत राहतो. आणि जेव्हा आपण याचा सदुपयोग करतो म्हणजे आपण भगवंतांशी असलेलं आपलं नातं समजून घेतो की भगवंत आपले नित्य स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास आहोत. मग हे जेव्हा आपण योग्य उपयोग करतो तेव्हा काय होतं आपण मुक्त राहतो. म्हणजेच काय गुणांच्या अतीत जातो. म्हणजे पहा हा भाग समजून घेतला आपण. मग जे आता हे वेगवेगळे जीव आहेत मांजर कुत्रा वगैरे तर मग हे सगळे काय आहेत तर म्हणजे हेच नव्हे तर आता ब्रह्मदेव भगवान शंकर विष्णू हे सगळे महान नियंत्रक सुद्धा कोण आहेत भगवंतांचे अंश आहेत. म्हणजे आपल्यासारखेच जीवात्मक अंश आहेत. फक्त सगळे कसे आहेत ते अनित्य नाही आहेत म्हणजे शाश्वत आहेत. म्हणजे पण बद्ध जीव कसा की लोखंडाच्या साखळ्यांनी समजा बांधला गेला तर तसं आपण 3 गुणांच्या म्हणजे
प्रभावाखाली असतो. आणि मग आपण काय होतो, ह्या भौतिक संसारात आपला मिथ्या अहंकार आहे त्यांनी बांधले जातो. आणि मग काय होतं, की जे काही आपण कर्म करतो या तीन म्हणजे काल आपण गुण अभ्यासले, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. मग सत्वगुणी कर्म असतात ते लाभप्रद असतं, रजोगुणी असतं ते कष्टप्रद, आणि तमोगुण असतं त्या काय ते कर्म काय करतं, आपल्याला सगळ्या योनीतून भ्रमण करायला लावतं. म्हणजे वेगवेगळ्या योनीतून आपला प्रवास होतो, हो की नाही, आपली अशी कर्म होतात. म्हणून ह्या श्लोकावरून आपण काय समजून घेतलं, की आपल्यासारख्या बद्ध जीवाला म्हणजे तर काय असतं, तर ह्या भौतिक शरीराचं आच्छादन असतं, हो की नाही. म्हणजे आपण जीवात्मा आहोत. मग आपण कोण आहोत, शरीर नसून जीवात्मा म्हणजे आत्मा आहोत, म्हणजे जीवात्मा म्हणतात आपल्याला. मग हे आपल्यावर आच्छादन असतं वेगवेगळ्या शरीरांचं आपल्या पूर्वकर्मानुसार. मग ह्याच्यातून जेव्हा आपण मुक्त होतो, तेव्हा काय होतं, हे भौतिक आच्छादन नष्ट होतं. आणि मग आपल्याला आध्यात्मिक देह मूळ स्वरूपात आपण म्हणजे व्यक्त होतो. म्हणजेच काय, की जेव्हा आपण त्या भौतिक देहाचा त्याग करतो, तेव्हा आपल्याला अशा वैकुंठ लोकात प्रवेश मिळतो आणि आपण स्वतःचं आध्यात्मिक शरीर मिळवतो. आणि त्याद्वारे आपण भगवंतांना अगदी समोरासमोर पाहू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांना ऐकू शकतो. ह्याला म्हणायचं तत्वता जाणणे. म्हणजे स्मृती ग्रंथावरून हा संदर्भ घेतलाय बरं का. म्हणजे जीव वैकुंठामध्ये भगवंतांच्या दिव्य शरीरासारख्याच शरीरामध्ये वास करतो. आणि भगवंताप्रमाणेच म्हणजे त्याला शरीर असतं आध्यात्मिक असं. फक्त म्हणजे त्यांच्यामध्ये भेद कुठलाही नसतो. फक्त भगवंतांच्या कृपेमुळं त्या जीवाला मुक्तीनंतर असं आध्यात्मिक शरीर प्राप्त होतं. आणि म्हणून आपण काय समजून घेतलं पाहिजे, की भगवंतांचे जरी आपण अंश असलो तरी एखाद्या भौतिक वस्तूचा जसं तुकडा पडतो असा नाही आपल्यामध्ये. आणि त्यांच्यामध्ये फरक तर इथे म्हणजे ही संकल्पना आपल्याला वापरता येणार नाही. तर इथं आपण हा भाग समजून घेतला पाहिजे. म्हणजे ही भौतिक संकल्पना इथं म्हणजे अशी लागू आपण करू शकत नाही. तर ह्याच्यावरनं आपण काय समजून घ्यायचं, की आपण जीव म्हणून शाश्वत आहोत. म्हणजे आपण जीवात्मक अंश आहोत आणि प्रत्येक देहामध्ये म्हणजे भगवंतांचं सुद्धा अस्तित्व आहे परमात्मा स्वरूपात. म्हणून आपण जेव्हा एखाद्या वैकुंठामध्ये आपल्याला आध्यात्मिक शरीर मिळतो, तेव्हा भगवंतांच्या आपण सानिध्याचा उपयोग घेतो. पण आपण कसे आहोत, आपण म्हणजे आपण स्वतःचं जे आपल्याला आध्यात्मिक देह मिळतो, तर त्याद्वारे आपण म्हणजे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. म्हणजे काय, की सोन्याचा एक कण हा पण एक सोनच असतं, हो की नाही. मग हाच आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये फरक असतो. मग म्हणून भगवंत काय म्हणतात, की जीव हे भगवंतांचे अंश आहेत आणि गुणात्मक दृष्ट्या भगवंतांच्या समान आहेत. आणि म्हणून काय म्हणतात इथं भगवंत, की हे माझेच सनातन अंश आहेत. पण बद्ध जीवनामध्ये म्हणजे या भौतिक संसारामध्ये आपण हे मन आणि आपली इंद्रिय ह्यांच्या ज्या सगळ्या इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी करण्यात आपण रममाण झालो आहोत. त्यामुळे काय होतं, आपलं जीवन खडतर बनतं आणि ते संघर्ष करत असतं. आता आपण पुढे जाऊ. हा, मग आता इथे काय म्हटलंय, हा श्लोक आपण वाचूया. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रान्तीश्वरा गृहीत्वा संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. म्हणजे काय, की ज्याप्रमाणे वायू काय करतो, एका ठिकाणाहून दुसरीकडे म्हणजे गंध नेतो. मग तो कसलाही असतो. म्हणजे दुर्गंधी पण जाते वायूबरोबर आणि पहा सुगंध पण जातो. मग तसंच आहे भौतिक जीव हा जेव्हा आपला मृत्यू होतो म्हणजे तेव्हा आपला आत्मा काय करतो, एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात निघून जातो. मग तो जात असताना म्हणजे आपला सूक्ष्म देह म्हणजे मन ते अहंकार ह्याने बनलेला. तर हा काय करतो, आपल्या ज्या जीवनातील म्हणजे मागच्या जीवनातील सगळ्या विविध संकल्प एका देहातून दुसऱ्या देहामध्ये घेऊन जातो पहा. मग त्यामुळं काय होतं, जेव्हा आपल्याला दुसरं शरीर मिळतं, त्यावेळेला आपल्याला मग तिथे पुन्हा म्हणजे आपण तिथे काय करतो, म्हणजे जे काही आपल्या म्हणजे मागच्या जन्मानुसार ते म्हणजे जसं आपण एखादं मायक्रोचिप म्हणू किंवा आपलं सिम कार्ड जसं असतं मोबाईलचं, तर अशा पद्धतीने जे काही सूक्ष्म देह ना ते म्हणजे जे काही
आपल्यासोबत संकल्पना आणलेल्या असतात. त्या देह जो काही देह मिळतो, मग तिथे त्यानुसार आपलं कार्य सुरू राहतं. म्हणजे काय, की आपल्यावरती हे अवलंबून आहे, हो की नाही? आपल्याला जर इच्छा असली, तर आपण हा देह त्यागून उच्चतर योनीमध्ये आपल्याला स्थान मिळू शकतं. कसं? तर भगवंताची भक्तिमय, प्रेममय सेवा करून आणि कनिष्ठ योनी पण प्राप्त होईल. जर आपण सकाम, इंद्रिय कर्म, इंद्रिय तृप्ती आणि मग अशी अ, विविध म्हणजे म्हणजे कृती केल्या, तर काय होईल मग आपल्याला निम्न योनीमध्ये किंवा अधम योनीमध्ये पण स्थान मिळेल. म्हणजे आपल्याला हे वांशिक स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलंच आहे. मग आपण हे ठरवलं पाहिजे, की आपण काय केलं पाहिजे. म्हणजे तर मग म्हणजे ह्याच्यावर आपल्याला पुढचा जन्म कुठला मिळणार आहे हे अवलंबून असतं. तर हे कसं? तर पहा, मग मृत्यू समयी आपण कुठला ज्या भावामध्ये असू, ज्या भावनेमध्ये, तोच आपल्याला देह प्राप्त होतो. आपण भरत महाराजांची गोष्ट अभ्यासली की नाही मागच्या श्लोकामध्ये. तर मग आपण जर कुत्र्या-मांजरांप्रमाणे म्हणजे असे सगळे जसे प्राणी म्हणजे भांडतात एखाद्या म्हणजे मांसाच्या तुकड्यासाठी किंवा असं सगळ्या आपल्या आसक्ती, इच्छा, कामना, वासना म्हणजे हे एक उदाहरण दिलं मी. तर मग आपल्याला असंच काहीतरी कुत्र्या-मांजराचं शरीर मिळेल, हो की नाही? आणि आपण मग भगवंतांच्या रूपावर आपण ध्यान आपलं केंद्रित केलं, भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप केला, तर काय होईल? भगवंतांचा संग केला, महामंत्र आपण म्हटला किंवा भगवंताच्या रूप, गुण, लीला आठवले आपण, तर काय होईल? म्हणजे आपण कृष्ण भावना भावित असू, तर आपल्याला काय होईल? भगवत धामाची प्राप्ती होईल, हो की नाही? मग हे आपण अभ्यासलं पाहिजे. आपण श्रीकृष्णांच्या सान्निध्यात आपण राहिलं पाहिजे. मग आपण म्हणजे एका देहातून जेव्हा दुसऱ्या देहामध्ये देहांतर करतो, त्यावेळेला आपलं वर्तमान शरीर असतं किंवा वर्तमान कर्म ही त्याच्या पुढील शरीराची म्हणजे काय असतात? पार्श्वभूमी असतात म्हणजे. तर म्हणजे आपल्याला काय होतं? आपल्याला स्वतःच्या कर्मानुसार विशिष्ट शरीर प्राप्त होतं आणि मग त्याला ते शरीर सोडायला लागतं. मग म्हणजे असं असं जेव्हा होतं, तर ह्याच्यावरून आपण काय समजून घेतलं पाहिजे तर म्हणजे जेव्हा जे सूक्ष्म शरीर आहे आपलं, ते काय होतं आपल्या मृत्यूच्या वेळेला शरीराच्या सगळ्या संकल्पना असतं, ते घेऊन पुढच्या जन्मात जे काही आपल्याला देह मिळतो, तर तिथे जाऊन त्या शरीराचा विकास करतो. म्हणजेच काय, की आपण समजून घेतलं पाहिजे, की हा जन्म म्हणजे आणि ह्या जन्मातले कर्म म्हणजे आपल्या पुढील जन्मातल्या देहाची तयारी आहे आणि मग त्यानुसार आपण कर्म करायचा प्रयत्न केला पाहिजे. हा भाग आपल्याला लक्षात आलाय सगळ्यांना? म्हणजे मग आपण काय केलं पाहिजे? भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला, आपण भक्तिमय प्रेममय सेवा केली, भगवंतांना अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण सतत सराव केला मंत्राचा, सतत त्यांचं स्मरण करण्याचा किंवा त्याच्या कथा ऐकल्या, गीता, भागवतातील उपदेश ऐकले, म्हणजे हे जर आपण केलं आयुष्यभर, तर निश्चित आपल्याला मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण राहील, हो की नाही? आणि जो भाव मृत्यूसमयी त्यानुसार आपल्याला शरीर मिळेल. म्हणून आपण काय केलं पाहिजे? कृष्ण भावनेमध्ये कसं अग्रेसर होऊ, दृढ होऊ, हे प्रयत्न केले पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. हां, अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषयी समूहाचा उपभोग घेतो. म्हणजे काय, की सोप्या शब्दात म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा दुसरं त्याला शरीर मिळतं, मग तिथं सगळी ही इंद्रिय म्हणजे मनासहित ही सगळी म्हणजे 5 कर्मेंद्रिय आणि ही सगळी म्हणजे यांचा समूह असा तिथं त्याला मिळतो पुन्हा. जे काही शरीर मिळतं त्याला आपल्या पूर्वकर्मानुसार, त्यानं जी काही केलेली असतात त्यानुसार त्याला शरीर मिळतं. जो काही भाव असतो त्याचा मृत्यूसमयी त्यानुसार त्याचं तो चिंतन करतो आणि मग तिथं ही सगळी इंद्रिय प्राप्त होतात आणि मग तो काय करत असतो, त्या इंद्रियांद्वारे त्या इंद्रिय तृप्तीच्या म्हणजे सगळे अशा पद्धतीने इंद्रिय तृप्तीचा म्हणजे समूहाचा म्हणजे ह्या सगळ्या कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय हे जे काही आहे त्यांच्याद्वारे इंद्रिय तृप्तीच्या विषयामध्ये तो पूर्णपणे गुरफटून गेलेला असतो असं भगवंत म्हणतात. म्हणजे काय, की आपल्याला आपली जर भावना कुत्र्या-मांजरांसारखी गुणांनी अशुद्ध आपण केली, तर आपल्याला पुढचा जन्म तसाच मिळेल. त्यांच्या शरीराचा उपभोग आपल्याला घ्यायला लागेल. पण आपली चेतना म्हणजे आपला म्हणजे आपण जीवात्मा म्हणून कसे आहोत, तर अगदी पाणी जसं शुद्ध, नितळ, स्वच्छ असतं असं असतो. पण आपण काय होतं, हे भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांशी जेव्हा संग करतो, म्हणजे इथे येऊन भौतिक प्रकृती, तेव्हा काय होतं, जसं पाण्यात आपण एखादा रंग मिसळतो ना, तसं पाण्यामध्ये मग ते रंगाचा जो विकार म्हणजे निर्माण होतो. म्हणजेच काय, तसं पाणी रंगतं, हो की नाही? म्हणजे त्या पाण्याला विकार निर्माण होतो. तशी चेतना आपली शुद्ध असते, आपला आत्मा शुद्ध असतो. पण आपण भौतिक गुणांच्या संगाने काय होतं, आपल्यामध्ये हे विकार येतात आणि मग ह्या विकारांचं सगळ्याचं निराकरण कशाने होईल तर फक्त कृष्ण भावनाचे
की ती काय करेल, की ही जी आपली दूषित चेतना आहे ना किंवा प्रदूषित झालेली ह्याला पूर्णपणे शुद्ध करण्याची, म्हणजे कृष्ण भावना ही काय शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हटलं तर ती करते. आणि मग पुढील जन्मी आपल्याला काय होतं, आपल्या मनोवृत्तीनुसार जो काही देह मिळतो तर त्याला मग पुन्हा मनुष्याचं शरीर मिळेल कशावरून, हो की नाही? कुत्रा मिळेल, मांजर मिळेल, डुक्कर मिळेल, देवता मिळेल. मग 84 लाख योनीतून कुठलीही योनी प्राप्त होईल. म्हणून म्हणून काय केलं पाहिजे, निदान आपल्याला पुढचा मनुष्य जन्म मिळून पुन्हा एक संधी मिळावी भगवंताची भक्तिमय असा प्रयत्न म्हणजे काय, आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होण्याचे सर्व प्रयत्न आपण निश्चितच आता जो काही वर्तमान जन्म आणि मनुष्य देह आपल्याला मिळालाय, म्हणजे जो दुर्मिळ सांगितला गेलाय तर तो मिळालाय. कारण ह्या सगळ्या युनिटनं प्रवास करून आपण ह्या वर्तमान देहात आलो, हो की नाही? मग ह्याचा आपण काय केलं पाहिजे, अत्यंत सदुपयोग करून घेतला पाहिजे आणि एकही क्षण वाया न दवडता आपल्याला जेवढं शक्य आहे आपली कर्तव्य कर्म करत करत भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा, भगवंतांचे आपण पवित्र मंत्राचा जप, त्यांना अर्पण केलेलं अन्न प्रसाद म्हणून आपण ग्रहण, म्हणजे असं भक्त किंवा नवविध भक्ती हे सगळं आपण किंवा शास्त्रांचं ज्ञान, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं आपण शरण जाऊन त्याद्वारे आपण हे आता भगवद्गीता अभ्यासतो आहोत, तसं याच्या पुढच्या लेवल्स आपण करू शकतो. हे ज्ञानाने आपल्याला उन्नत करायचं आणि इंद्रिय तृप्तीचे जे विषय आहेत त्याच्यापासून अनासक्त व्हायचं. मग हेच ज्ञान आपण आता अभ्यासतो आहोत आणि मग हे आपण केलं पाहिजे. आणि असं जेव्हा करू तेव्हा निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. मग हा भाग आपण त्यांनी या सगळ्या श्लोकातून समजून घेतो आहोत. मग आता पुढे जाऊया आपण. हा, उत्क्रामन्तं स्थितं वापि पुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. तर खूप म्हणजे श्लोक आपण समजून घेऊयात चांगल्या पद्धतीने. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावाने तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. आता चित्रात दाखवण्यात त्या व्यक्तीची गाडी बंद पडली. आता ही गाडी दुरुस्त कशी करायची हे जर ज्ञान असेल तर त्याला नक्की दुरुस्त करता येईल, हो की नाही? आपण काय करतो, एखाद्या मेकॅनिक कडे जातो आणि मग त्याला सांगतो की म्हणजे ही गाडी दुरुस्त करून द्या. मग आपल्या जीवनात पण आपण असंच केलं पाहिजे, हो की नाही? आपण आध्यात्मिक गुरूंकडे गेलं पाहिजे. जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु म्हणजे भगवंतांचे प्रामाणिक किंवा प्रमाणित प्रतिनिधी असतात. मग त्यांच्याकडे जर आपण गेलो आणि त्यांच्याकडून आपण भगवद्गीता किंवा अशा शास्त्रांचं अध्ययन केलं, ज्ञान प्राप्त केलं, ज्ञान मध्ये उन्नत व्हायचा प्रयत्न केला, म्हणजे ह्याला काय म्हटले, ज्ञान चक्षुषा. म्हणजे काय, अशा वर्तमान जेव्हा देहामध्ये म्हणजे आपण हे जर प्रयत्न केले आपल्या वर्तमान देहामध्ये, आपण जेव्हा त्याचा त्याग करणार तेव्हा पुढील जन्मी आपल्याला कोणत्या प्रकारचा देह प्राप्त होणार किंवा विशिष्ट प्रकारचा देहामध्ये आपण कसे म्हणजे वास करू शकतो, हे सगळं आपल्याला कधी कळेल, या शास्त्रांचं अध्ययन केल्यामुळं, हे ज्ञान अर्जित केल्यामुळं. आणि मग हे जेव्हा भरपूर ज्ञान आपण आध्यात्मिक गुरूंच्या जेव्हा आश्रयाखाली येतो तेव्हा योग्य पद्धतीने आपल्याला ते ज्ञान मिळतं किंवा जसं हे ज्ञान आहे तसं आपण ते जाणू शकतो किंवा यथार्थ रूपामध्ये, म्हणजे सत्य जसं आहे तसं वेदांद्वारे, म्हणजे जसं आहे तसं श्रीकृष्णांकडून आलेलं ज्ञान आपल्याला कोणामुळे मिळतं, गुरु शिष्य परंपरेतल्या प्रमाणित आध्यात्मिक गुरुमुळेच मिळू शकतं. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा मिळतं तेव्हा आपल्याला हे समजतं आणि म्हणजे आपण ज्ञानामध्ये ते उन्नत होतो. नाहीतर काय होतं, आपण इंद्रिय तृप्तीच्या ह्या भ्रमाखाली या भौतिक जगामध्ये सगळी सुखदुःख उपभोगत असतो पहा. आणि मग असं आपलं जीवन वासनांनी म्हणजे असं बरबटलेलं असं आपण म्हणतो की भोगतच राहतो आपण वेगळ्या इच्छा काम, आणि आपण सदैव मूर्ख बनले जातो, हो की नाही? आणि म्हणून मग आपण देहांतर करीत राहतो. मग या देहातून त्या देहात असं आपलं वास्तव्य म्हणजे राहतं आणि मग आपल्याला त्यातून सुटका होत नाही. म्हणजे आपण सुटका होणं म्हणजे ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी असमर्थ ठरतो. मग ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणजे हे काही जणांना हे आकलनच होत नसतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे, आध्यात्मिक ज्ञानाचा विकास केला पाहिजे. म्हणजे असा जो आध्यात्मिक ज्ञानाचा विकास केलेली व्यक्ती असेल किंवा एक अशी, तर ती काय करते, हे सगळं समजून घेते की आपला आत्मा आहे तो एक म्हणजे भिन्न आहे ह्या सगळ्या शरीरापेक्षा, आणि तो काय करत असतो, देहांतर करत असतो. आणि मग जेव्हा हे आपल्याला समजतं तेव्हा आपल्याला हेही समजतं की या बद्ध जीवनामध्ये येऊन आपण कशी दुःख भोगतोय. आणि मग हे सगळं
जेव्हा अशा ज्ञानी माणसाला समजतं तेव्हा तो काय करतो, कृष्ण भावनेमध्ये स्वतः तर उन्नत होण्यासाठी प्रयत्न करतो, म्हणजेच काय भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो, पण त्याचबरोबर तो काय करतो, तर आपल्या संपर्कात जे काही येतात म्हणजे सामान्य लोक त्यांच्यामध्ये सुद्धा तो प्रचार करण्यासाठी अशा कृष्ण भावनेमध्ये उन्नती केलेले जे भक्त असतात ते काय करतात, तर असा कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करण्याचे प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की सामान्य लोकांनी सुद्धा या बद्धावस्थेतून मुक्त होऊन कृष्ण भावना भरीत झाले पाहिजे आणि आध्यात्मिक जगताची प्राप्ती केली पाहिजे. मग म्हणून याला काय म्हटलं, ज्ञान चक्षुषा, म्हणजे ज्ञानाच्या चक्षुंनी आपण हे सगळं पाहू शकतो आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे. म्हणजे हा पहिला टप्पा झाला की नाही, आपण आज भगवद्गीतेचा हा 8 दिवसांचा अभ्यासक्रमामध्ये अभ्यास करतो. मग आपण असं आपली जी भक्तिलता आहे म्हणजे ह्याचं बीज आपल्याला आता म्हणजे ह्याच्यावर श्लोक आहे खूप चैतन्य चरितामृतामध्ये खूप सुंदर. तर आपण भक्तिलतेचं बीज तर आपल्याला मिळालंय हो की नाही. मग ह्याला हळूहळू आपण जसं पाणी घालू तशी ही भक्तिलता वाढत जाते हो की नाही. मग असंच आपण काय केलं म्हणजे वेगवेगळ्या शास्त्रांचं ज्ञान आणि भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न केले तर नक्कीच आपली भक्तिलता सुद्धा कशी अशी म्हणजे उंच उंच वाढत जाईल आणि ती आध्यात्मिक जगत म्हणजे हे ब्रह्मांड भेदून प्रवेश करेल हो की नाही. तर मग आपण असे प्रयत्न केले पाहिजेत. मग यासाठी आपण काय करायचं, भगवंतांना पूर्ण शरण जायचं आणि असं भगवंतांना शरण तर गेलंच हवं, पण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा कशी करायची आपण हे आपण समजून घेऊन मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञान प्राप्त करून तसे ज्ञान प्राप्त करण्याचे प्रयत्न चालू ठेवून आपण काय केलं पाहिजे, हळूहळू कृष्ण भावनेमध्ये उन्नत झालं पाहिजे आणि अशा पद्धतीनं स्वतःला उन्नत करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मग आता आपण पुढे जाऊया. हा, आता इथे या श्लोकाचा अर्थ काय आहे, तर प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते हे प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. म्हणजे काय होतं की आता आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर खूप जण योगीजन असतात, पण त्यातले सगळ्यांनाच काही आत्मसाक्षात्कार झालेला नसतो. मग जे आत्मसाक्षात्कार न झालेले लोक असतात ना, त्यांना जीवाच्या म्हणजे हे देहामध्ये कसं परिवर्तन घडतं किंवा हे काही त्यांना समजू येत नाही, पाहू शकत नाहीत ते. आणि मग जे आत्मसाक्षात्कारी लोक असतात, योगीजन म्हटले त्यांना, तेच स्पष्टपणे पाहू शकतात. पण म्हणजे इथे म्हटले ज्यांचं मन अविकसित आहे किंवा ज्यांना साक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही त्यांना काही समजू येत नाही. म्हणजे याचं उदाहरण काय, तर तथाकथित योगी जे किंवा योग्यांच्या संस्था आहे. मग इथे आपण पाहतो की त्यांना वस्तुतः ते म्हणजे त्यांना काही आत्मसाक्षात्काराचं ज्ञान नाही, म्हणजे तर ते केवळ शारीरिक व्यायामाचा छंदच तिकडं म्हणजे तो जोपासण्याचं कामच तिथं चालतं. म्हणजे किंवा शरीर सुदृढ किंवा निरोगी बनण्यासाठी काय करायला पाहिजे हे सगळे व्यायाम प्रकारच तिकडे होत असतात. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही ज्ञान नसतं, म्हणजे ते एक प्रकारे अज्ञानी किंवा अंधच म्हटलं पाहिजे. आणि मग जेव्हा अशा म्हणजे तथाकथित योग पद्धतीचा अभ्यास ते करत असले तरी त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नसतो आणि त्यामुळे ते प्रयत्न करून पण हे काय घडतंय हे त्यांना समजत नसतं. मग असे लोक जे असतात त्यांना कसं कळेल की ह्या आत्म्याचं देहांतर होत आहे, म्हणजे प्रत्येक मृत्यूच्या वेळेला आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात जातो हे त्यांना कळू शकत नाही. आणि मग काय होतं, ते जे योग पद्धतीचा अभ्यास करत असतात म्हणजे म्हणजे जे वास्तविकपणे जे लोक, मग त्यांनाच हे कळू शकतं. म्हणजे थोडक्यात काय, जे कृष्ण भावनेमध्ये अशा पद्धतीनं दृढ होतात किंवा भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये त्यांना काय म्हटले, भक्तियोगी, म्हणजे आपण हे भगवत भक्तीचं विज्ञान शिकून घेतो आहोत ना, म्हणून आपल्याला हे समजू येईल की म्हणजे हा सगळा भाग म्हणजे काय आहे किंवा आत्मा प्रकृती तथा भगवंत म्हणजे हे कोण आहेत, म्हणजे साक्षात्कार म्हणजे थोडक्यात काय की मग आत्मसाक्षात्काराचे टप्पे आहेत. आपण जसे जसे भगवत भक्ती करतो म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा, तर यामध्ये आपण उन्नत होतो. मग यासाठी काय लागेल, आपल्याला वास्तविक ज्ञान लागेल. मग हे कोणाला समजेल, तर एखादा जो कृष्ण भावना भावित असेल, विशुद्ध कृष्ण भावना भावित व्यक्ती, तर त्याला हे समजेल की जो भक्ती सेवेमध्ये संलग्न आहे, मग त्याला भक्तियोगी म्हणतात. ते चित्रात दाखवले पहा, चैतन्य महाप्रभू जे भगवंतांचं सैन्याच्या रूपात आले, तर त्यांचे जे हे सगळे भक्त होते किंवा हे पार्षद आहेत, तर त्यांना म्हणजे असा जो असतो भक्तियोगी म्हणजे त्यांनी भगवत भक्तीचा म्हणजे भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा प्रचार आणि प्रसार केला आणि त्याद्वारे भगवत भक्तीचं जे विज्ञान आहे म्हणजे तर हे सगळ्या लोकांना सांगायचा प्रयत्न केला आणि त्यांच्याबरोबर त्यांचे पार्षद आहेत, मग हे खरे योगीजन आहेत. मग हा भाग आपण इथं समजून घेतला.
अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. म्हणजे काय की आता ह्या अखिल जगताचा अंधकार नाहीस करणार असं म्हटलंय. तेज म्हणजेच काय की आपण आता हे समजून घेऊया की अखिल हे सगळं विश्व आहे ते कसं संचलित होतं हे आता म्हणजे जे निर्बुद्ध असतात लोक म्हणजे जे ज्यांना काही समजत नाही तर त्यांना म्हणजे त्यांना ते जाणता पण येणार नाही. आणि मग इथे सांगितलं भगवंतांनी की जो मनुष्य म्हणजे असं ज्ञान प्राप्ती करायला सुरुवात करतो किंवा प्रारंभ करतो तर त्याला मात्र हे समजू शकतो. म्हणजे काय की आता आपल्या सगळ्यांना माहिती की सूर्य चंद्र आपण पाहतो म्हणजे त्यांच्यातनं प्रकाश येतो किंवा आपण विद्युत शक्ती पाहतो म्हणजे आपल्याकडं म्हणजे काही आपण लाईट वगैरे घरात असतात. मग आपण हे सगळं जाणलं पाहिजे की हा म्हणजे सूर्य चंद्र अग्नी किंवा ह्या सगळ्या विद्युत शक्तीचं तेज कोण आहे तर भगवंत स्वतः आहेत त्यांच्यापासून येत आहे. मग हे कधी म्हणजे जाणू शकतो आपण तर अशा पद्धतीने आपण ज्ञानप्राप्ती करायला सुरुवात केली तर आपल्याला जाणता येईल हो की नाही. म्हणजे आपली जी प्रारंभिक कृष्ण भावनामय जीवन जे आहे तर त्याच्यामध्येच प्राकृतिक जगातली म्हणजे भौतिक जगातली आपल्यासारख्या बद्ध जीवनाची प्रकृती किंवा प्रगती दडलेली असते किंवा लपलेली असते आपल्याला ते समजू येत नाही. पण जीव हे कसे भगवंतांचे अंश आहेत आणि मग आपल्याला जर आपलं स्वगृही म्हणजे काय तर आपलं भगवत धाम हे आपलं स्वतःचं घर आहे मूळ घर. तर इकडं कसं परत जायचं तर ह्यासाठी आपल्याला हे सगळं सांगतायत. मग आता ते काय सांगतात तर आपली ही ब्रह्मांड सूर्यमालिका सूर्य हे सगळे कशामुळे प्रकाशित आहेत तर त्या सगळ्यांमध्ये केवळ एकच सूर्य आहे. आणि मग चंद्र पण आहे तो एकच आहे म्हणजे नक्षत्रामधला चंद्र हा एक आहे म्हणजे नक्षत्राणामः शशी असा उल्लेख आहे म्हणजे त्याचा. तर मग सूर्यप्रकाश जो आहे तर तो भगवंतांच्या जे आध्यात्मिक जग आहे गोलोक वृंदावन तर तिथून आपल्या तिथल्या आध्यात्मिक तेजापासून येतो. मग सूर्याच्या प्रकाशाने काय होतं आपल्या सगळ्या म्हणजे क्रियाकर्मांना चालना मिळते किंवा अन्न शिजवतो आपण वेगवेगळ्या ऊर्जा कारखाने चालवणे किंवा अग्नी आपण पेटवतो. मग अग्नीच्या साह्याने अनेक गोष्टी घडतात हो की नाही. म्हणजे सूर्योदय अग्नी चंद्रप्रकाश हे आपल्याला अत्यंत जीवांसाठी कसे सुखकारक आपण म्हणतो. मग आपण हे समजून घेतलं पाहिजे की हे सगळं तेज भगवंत श्रीकृष्णांच्या पासूनच मिळते आपल्याला. म्हणजेच काय कृष्ण भावनेला आपल्या तिथूनच प्रारंभ होतो का म्हणजे हे सगळं काही जे काही आहे ते भगवंतांपासून उत्सर्जित होत असतं. चंद्रप्रकाशामुळे काय होतं वनस्पतीचं पोषण होतं आणि त्यांना जो रस म्हणजे असतो ना म्हणजे आपल्याला भाजीची चव असते ना एक म्हणजे रस निर्माण करणे म्हणजे रसाळ जे पालेभाज्या फळं बनतात ना त्याचं काम चंद्रप्रकाश करतो. आणि सूर्यप्रकाशामुळे त्यांच्या वाढीसाठी उपयोग होतो म्हणजे चंद्रप्रकाश कसा आहे शीतल आल्हाददायक आहे हे आपल्याला समजतं. मग हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच आपल्याला मिळतं हो की नाही. म्हणजे अन्नधान्य मिळालं तर आपण जगू शकू म्हणजे भगवंतांच्या कृपेविना चंद्र सूर्य अग्नी कुणीही अस्तित्वात असू शकत नाही किंवा हे जर कोणी नसतील तर आपण पण कोणीही अस्तित्वात म्हणजे या सगळ्यांच्या सहाय्याशिवाय असू शकणार नाही किंवा जगू शकणार नाही. म्हणून काय म्हटलंय की बद्ध जीवामध्ये कृष्ण भावनेचं आपण पुनरुज्जीवन करणं आवश्यक आहे. कारण आपण भगवंतांशी असलेलं आपलं नातं समजून घेतलं पाहिजे. इथं आपल्याला भगवंतांशिवाय त्यांच्या कृपेशिवाय ह्यातलं काहीही शक्य नाही म्हणजे काही मिळणं शक्य नाहीये. आणि हा भाग जेव्हा आपण समजतो तेव्हा आपण भगवंतांना पूर्ण शरण जातो आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो. आता आपण पुढे जाऊ. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहं ओजसा उष्णामीं चौषधीं सर्वा सोमो भूत्वा रसात्मका. म्हणजे काय की ह्या सगळ्या जे म्हणजे इथे आता सांगतात भगवंत की मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित आहेत. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. म्हणजे काय की भगवंतांच्या जे वेगवेगळ्या शक्ती आहेत त्याद्वारे त्यांनी काय केलं तर ह्या सगळ्या ग्रह गोल ताऱ्यांना धारण केलेलं आहे अशा पद्धतीने ब्रह्मसंहितेत तो उल्लेख आहे की अगदी म्हणजे परमात्मा स्वरूपात ग्रहलोक ब्रह्मांड जीव अणुमध्ये तर भगवंत प्रविष्ट होतातच. पण त्यांच्या प्रवेश करण्यामुळे काय होतं ह्या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने त्यांचं नियंत्रण होतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेव्हा आत्मा असतो तेव्हा काय होतं आपण शरीर पाण्यावर तरंगतं पहा आणि आपला आत्मा जेव्हा देहत्याग करतो तेव्हा आपलं शरीर काय होतं
मृत शरीर पाण्यामध्ये बुडतं. मग तसंच म्हणजे काय, भगवंतांची जी सर्वश्रेष्ठ शक्ती आहे ती सगळ्या ग्रहलोकामध्ये अशा पद्धतीने प्रवेश करते आणि त्यामुळे काय होतं, तर त्या अंतरिक्षात असे तरंगत असतात. भगवंतांनी त्या आपल्या शक्तीद्वारे सगळ्यांना असं नियंत्रण ठेवलंय, त्यांना आपल्या म्हणजे नियंत्रणात ठेवले आणि अशा पद्धतीने ते तरंगत असतात पहा. म्हणजे जसं आपण मुठीत धूळ घेतली तर मग काय होतं, की मुठीत आपल्या हात जोपर्यंत धूळ आहे तर तोपर्यंत कसं होतं, की आपण आपल्या हातात ती असते. पण आपण जर ती फेकून दिली तर काय होतं, जसे विखुरली जाते माती तसं किंवा ती धूळ विखुरली तसं भगवंतांनी आपल्या म्हणजे आपल्या हातात जोपर्यंत धूळ असते तोपर्यंत ती खाली पडू शकत नाही. पण आपण फेकली तर पडेल, हो की नाही? मग तसंच भगवंतांनी आकाशात तरंगणारे जे ग्रह आहेत त्यांना आपल्या विराट रूपानं आपल्या अशा मुठीमध्ये धरलंय आणि त्यांच्या सगळ्या शक्तीमुळं ते सगळ्याच ठिकाणी म्हणजे ज्या त्या वस्तू पहा, म्हणजे चंद्र आपल्या कक्षेतच फिरतो, सूर्य आपल्या कक्षेत, म्हणजे सगळेजण असं आपापल्या ह्याच्यात व्यवस्थित म्हणजे कार्य करत आहेत. आणि म्हणून काय म्हटलंय, की भगवंतामुळे सूर्यप्रकाश तो आणि ग्रह स्थिर रीतीने भ्रमण करतात. म्हणजे तर ते कसं आहे, नाहीतर काय झालं असतं, वातावरणात जर आपण धूळ फेकली तर ते भगवंताविना मग ते असं होईल त्यांचं अस्तित्व. ग्रह तारे सगळे इतस्त विखुरलेले असते आणि नष्ट झाले असते. म्हणून भगवंत काय करतात, जो चंद्र आहे तो भगवंतच स्वतः आहेत असं म्हणतात. म्हणजे काय, की चंद्राचा प्रकाश आणि त्यांचे वनस्पती तो काय करतो, वनस्पतीचं पोषण करतो किंवा चंद्राचा प्रकाश असतो तो वनस्पतींना रसभरीत करतो. आणि मग भगवंतांनी जो हा काही पुरवठा सगळा केलाय त्यामुळे आपण आपल्यासारखा मानव समाज कसा राहतो, क्रियाशील राहतो, कार्यशील राहतो, सुख समाधान राहतो. आपण छान भोजनाचा आस्वाद घेऊ शकतो. नाहीतर मग आपण जिवंतच राहू शकलो नसतो, हो की नाही? मग हे सगळं म्हणजे भगवंतांच्या प्रभावामुळं चंद्रांच्या माध्यमातून आपण सगळे ते म्हणजे जे तयार होते. मग हे आपण भाग समजून घेतला पाहिजे. म्हणजे जे काही आहे ते आपल्याला कोण देतं? भगवंतच देतात आपल्या म्हणजे प्रकाशाद्वारे. त्यामुळे आपल्याला भगवंताशिवाय कुठलीही गोष्ट कधीच काही शक्य होणार नाही. हा भाग आपण समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनादेमाश्रिता प्राणात्मसमायुक्त पंचमन्यं चतुर्विधम. सर्व प्राणीमात्रांच्या देहातील जठराग्नी मी आहे आणि चार प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण तथा अपानवायूशी संयोग साधतो. म्हणजे काय, या आयुर्वेदामध्ये जठराग्नी चा उल्लेख आहे. म्हणजे काय, जठरामध्ये आपल्या अग्नी असतो, तो आपल्या अन्नाचं पचन करतो बरं का. मग जर जठराग्नी प्रदीप्त झाला नाही तर आपल्याला भूक लागत नाही. मग आपल्याला आपलं जर म्हणजे जठराग्नी व्यवस्थितपणे कार्य नाही केलं तर आपल्याला मग वैद्यकीय उपचार घ्यावे लागतात पहा. मग आता हा कोणत्याही परिस्थितीत अग्नी म्हणजे भगवंताचं रूपच आहे. म्हणजे भगवंतांनी सांगितलंय, हो की नाही, अग्नीची उष्णता म्हणजे मी आहे. मग आपण अभ्यासलं 10व्या अध्यायात त्यांच्या ज्या वेगवेगळ्या ऐश्वर्य किंवा विभूती होत्या त्याच्यामध्ये. मग सगळ्या प्रकारच्या अन्नाचं पचन करण्यासाठी जठरात जो मंदाग्नी असतो तर त्याद्वारे काय होतं, आपल्या अन्नाचं पचन होत असतं. म्हणजे काय, ते आपल्या अन्नाचं देखील पचन म्हणजे आपल्याला अन्न निर्माण करणारे पण भगवंत आणि त्या अन्नाचं पचन करायला पण भगवंतच सहाय्य करतात. म्हणजे तोपर्यंत अन्न खाण्याची आपण शक्यताच नाही, हो की नाही? म्हणजे भगवंत अन्नपदार्थ निर्माण पण करतात आणि अन्नाचं पचन पण करतात आणि भगवंतांच्या कृपेमुळेच आपण या जीवनाचा उपभोग घेतो. म्हणजे जे काही आहे ते सगळं भगवंतच करत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचं कारण कोण आहेत? भगवंत. म्हणून आपण त्यांना काय म्हटले, सर्व कारणांचे कारण म्हणजे कोण आहेत? भगवंत आहेत. म्हणजे आपल्याला जे आपण चोखून खाऊ शकतो, जे चावून खाऊ शकतो, जे पिऊन म्हणजे पेय असं. तर अशा वेगवेगळे 4 प्रकार आहेत. चर्व, चोष्य, लेह, पेय अशा पद्धतीचे अन्नाचे. तर हे सगळं काय आहे? तर ह्या सगळ्यांना पचवण्याची जी पचनशक्ती आहे, ते म्हणजे कोण आहेत? भगवंत आहेत. म्हणजे जे काही आहे आपल्याकडं ते सगळं भगवंत आहेत आणि आपल्या आजूबाजूला आहे ते पण भगवंत आहेत. हे जर आपण लक्षात घेतलं तर काय होईल? आपण पूर्ण शरण जाऊ आणि भगवंतांची भक्तिमय, प्रेममय सेवेला सुरुवात करू. मग हेच आपण शिकायचं या अध्यायातून. आता आपण पुढे जाऊया. हां, हा श्लोक सगळ्यांनी लक्षात ठेवा हां. आपल्याला कोणी विचारलं, तर भगवंत कुठे आहेत? तर आपल्याला ठामपणे सांगता आलं पाहिजे आणि या श्लोकाचा आपल्याला संदर्भ देता आला पाहिजे. 15.15 सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वैद्यश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेव विदेह चाहं. याचा अर्थ काय?
की मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. माझ्यापासून स्मृती, ज्ञान, विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. म्हणजे काय, तर आता इथे प्रत्येकाच्या हृदयात श्रीकृष्ण दाखवलेत पहा. म्हणजे भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा स्वरूपात उपस्थित आहेत. सर्वस्य चाहम म्हणजे म्हणजे काय, की प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी स्थित आहे असं सांगतात. म्हणजे हे पहिली ओळ सगळ्यांनी लक्षात ठेवूया. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो 15.15 असं लक्षातच ठेवत सगळ्यांनी. कोणी विचारलं तर आपण ठामपणे सांगू शकतो पाहिजे की भगवंत परमात्मा स्वरूपात आपल्या हृदयात स्थित असतात. मग ते काय करतात, की भगवंतांच्या म्हणजे साक्षी असतात. आपण पाहिलं की नाही, आपला आत्मा आणि परमात्मा, तर एका झाडावरचे दोन पक्षी. मग आपला आत्मा जो असतो तो उपभोग म्हणजे फळ घेणं, फळ चाखणारा म्हणजे पक्षी आहे, हो की नाही, त्या झाडावरचा. मग ज्या आपली कर्म घडत असतात, आपली जीवात्मा म्हणून त्याचे साक्षी कोण असतात, तर परमात्मा असतात. म्हणजे म्हणजे भगवंत आहेत. मग म्हणजे जो दुसरा पक्षी आहे तो साक्षी आहे, म्हणजे ते परमात्मा स्वरूप आहे भगवंताचं. मग आपली पूर्वकर्मानुसार आपल्याला जेव्हा नवीन शरीर मिळतं, तेव्हा आपण काय होतो, तिथे येऊन आपल्याला जे काही शरीर मिळेल त्या शरीरानुसार आपलं कर्म सुरू होतं. मग तिथं आपल्याला आवश्यक असणारं ज्ञान कोण देतात, भगवंत देतात. स्मृती भगवंत देतात आणि जे विस्मरण व्हायला पाहिजे ते पण भगवंत करतात. आणि मग असे भगवंत कसे आहेत, सर्वव्यापी आहेत आणि आपल्या अंतरात म्हणजे अंतर्मय कोण आहेत, तर भगवंत परमात्मा म्हणून स्थित आहेत. मग ते काय करतात, तर आपल्या सगळ्या कर्माचं एक द्वारे म्हणजे एक प्रकारे नियंत्रणच करत असतात. म्हणजे वेद लोकांना हे काय सांगतात, तर म्हणजे अशा पद्धतीने हे वेदांमध्ये जे काही सांगितलंय ते जीवनाला आपल्या योग्य वळण देण्याविषयी अचूक मार्गदर्शन आहे, की ज्याद्वारे आपण भगवत धामाला परत जाऊ शकतो. आणि मग वेद काय करतात, आपल्याला श्रीकृष्णांविषयी ज्ञान देतात. म्हणजे आणि मग व्यासाने काय केलं, तर हे सगळं वेदांत सूत्राचं संकलन केलं. म्हणजे ते वास्तविक ज्ञान आहे, त्याच्यावरून वेद बनवले. म्हणजेच काय, भगवंतच परिपूर्ण आहेत असे, की ते आपला सगळा उद्धार करतात आणि आपल्याला अन्नाचा पुरवठा करतात, पचन करतात, आपल्याला स्मृती, ज्ञान जे काही आहे या जन्मात आल्यानंतर त्याचं स्मरण करून देतात आणि जे विस्मरण करून म्हणजे आवश्यक आहे ते करतात. म्हणजेच काय, म्हणून भगवद्गीता आणि भगवान श्रीकृष्ण म्हणजे हेच म्हणजे ह्या सगळ्यावरून आपण काय समजून घेतलं, की भगवद्गीतेमध्ये पण आपल्याला ही शिकवण मिळते, की भगवान श्रीकृष्ण सर्व म्हणजे सर्व बद्ध जीवांचं आराध्य आहे किंवा भगवंतच काय, सर्व मंगलदायी किंवा कृपामयी आहेत आणि ते आपल्या कर्माचे साक्षी आहेत आणि वेदांच्या स्वरूपाने आपल्याला ज्ञान देतात, हो की नाही. म्हणजे आता आपण गीतोपनिषद म्हणतो, म्हणजे हा एक भागच आहे. म्हणजे हा वेदांचं सार आहे गीता. म्हणजे ते उपनिषद पण आहे, आणखी वेद पण आहे. म्हणजे दोन्हीचं हे सार आहे. म्हणजे वेदांचा ज्ञाता पण मीच आहे आणि संकलक म्हणजे भगवंतांनीच भगवंतांचाच शक्त्याविश अवतार म्हणजे व्यासमुनी आहेत आणि म्हणून त्यांना संकलक म्हटले. आणि ज्ञाता म्हणजे वेदांना जाणणारे, म्हणजे वेद कुणी निर्माण केले, भगवंतांनीच निर्माण केले. आणि म्हणजे त्यामुळे ज्ञाता पण मीच आहे आणि ज्ञेय म्हणजे वेदांचं उद्दिष्ट काय, तर भगवंतांना जाणणे. म्हणून ज्ञेय सुद्धा काय आहे, भगवंतच आहे. म्हणजे भगवंतांची प्राप्ती करणं आणि भगवंतांचं कृपा संपादन करणं किंवा भगवंतांची स्वरूपस्थिती जाणणं हेच आपल्या मानवी जीवनाचं ध्येय. आणि मग हे सगळं कशासाठी आपल्याला निर्माण केले भगवंतांनी, तर मानवी जीवनाला योग्य प्रकारे वळण आणि ज्ञान देऊन आपण कसे स्वग्रही म्हणजे परतून जाऊ, तर ह्यासाठी. हा सगळा भाग आता आपण समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. हा, मग आता च्युत आणि अच्युत असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतात प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले आहे. पण या दोन व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत. तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. म्हणजे काय, की दोन असतात आता जीवांचे प्रकार. म्हणजे काय, च्युत म्हणजे काय, तर म्हणजे जे कोणी आपण भगवंतांचे जे आपण सनातन अंश आहोत. म्हणजे तर आपण कसं आहे, तर आपल्याला जीवन, मृत्यू, जरा व्याधी या चार समस्या आहेत, हो की नाही. आपले देह नाशवंत आहे, म्हणून आपण जेव्हा भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा संपर्कात असतो तेव्हा आपल्याला जीवभूत असं म्हणतात. आणि आपण कसं असतो, पतनाधीन असतो. म्हणजे आपल्या जीवनात ह्या समस्या आहेत, हो की नाही. आपलं शरीर विकास पावते आणि वेगवेगळ्या अवस्थांतरातून जाते आणि मग आपला काय होतं, मृत्यू होतो. म्हणजे आपलं शरीर पतनाधीन आहे म्हणून आपल्याला क्षर किंवा च्युत म्हटलंय. आणि मग भगवंतांशी जेव्हा आपण एकरूप होतो, म्हणजे भगवंताची भक्तिमय प्रेममय सेवा करून आपण जेव्हा मुक्तात्मा बनतो, तेव्हा काय म्हटलंय, अच्युत असे जीवांचे वर्ग. म्हणजे जे कृष्ण भावनेमध्ये उच्च म्हणजे शुद्ध भक्तीमध्ये कृष्ण भावना भावित होऊन अशा उच्च स्तरावर असतात आणि मुक्तात्मा असतात,
म्हणजे ज्यांना योगी आपण म्हणले तर ते त्यांना काय म्हणतो आपण अच्युत असं, असे दोन वर्ग आहेत. म्हणजे जे कृष्णा कॉन्शियस आहेत त्यांना म्हणायचं थोडक्यात अच्युत, म्हणजे असे झालेले आहेत, उच्च स्तरावर भक्तीमध्ये स्थित झालेले आहेत ते. मग एकरूपेचा शब्दाचा अर्थ काय वैयक्तिक अस्तित्व म्हणजे असं नाही, तर म्हणजे एक प्रकारे विसंवाद नाही असा घ्यायचा आपण. मग अशा पद्धतीने आपण हा भाग समजून घेतला. मग असे जे दोन म्हणजे आहेत वर्ग, तर त्यातनं आपण काय समजून घ्यायचं, की हा भाग समजून घ्यायचा की भौतिक जगाच्या आपण संपर्कात जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण या म्हणजे आपलं शरीर ब्रह्मदेवांपासून अगदी आदिजीव आहेत ते सूक्ष्म कीटकांपर्यंत आपलं शरीर म्हणजे नाशिवंत आहे. पण म्हणजे किंवा त्याला आपण च्युत किंवा पतनशील म्हणू. पण जेव्हा आपण आध्यात्मिक जगात प्रवेश करतो तेव्हा काय होतं, आपण भगवंतांच्या या आध्यात्मिक जगतामध्ये आपण गुणांच्या अतीत जाऊन प्रवेश करतो की नाही, भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवा केल्यामुळे आणि आपल्याला आध्यात्मिक देह प्राप्त होतो आणि मग काय होतं, आपण मुक्त असतो तिथे आणि भगवंतांच्या सेवेमध्ये रममाण असतो, पुन्हा कधीही आपण परतून येत नाही, म्हणजे आपण मुक्तच राहतो. मग त्याला काय म्हणायचं, अच्युत असं म्हणायचं. मग ह्या दोन व्यतिरिक्त काय परम पुरुष परमात्मा आहे जो स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच स्त्रीलोकामध्ये पालन पोषण, म्हणजे भगवंत कोण आहेत तर त्यांना काय म्हटलंय, परम पुरुष किंवा परमात्मा पुरुषोत्तम आहे, हे सगळ्याहून श्रेष्ठ आहेत पा. म्हणजे म्हणजे पुरुषोत्तम भगवान असं, म्हणजे सर्व 6 ऐश्वर्याने युक्त. आणि मग ते कसे तर ह्या सगळ्यांपासून म्हणजे ते अव्ययी असे आहेत, म्हणजे काय की ज्याचं विभाजन करता येणार नाही, जे नष्ट होणार नाही, असे कोण आहेत, परमपुरुष परमात्मा म्हणजे भगवंत आहे. आणि त्यांनी या जीवांना काय केलंय, कर्मानुसार भोग प्राप्त करण्याच्या सगळ्या संधी उपलब्ध करून दिल्यात. आणि मग त्यांचं पालन पोषण कोण करतात, भगवंत करतात. कशा पद्धतीनं, आपल्या पुरुषोत्तम भगवान आपल्या प्रत्येक म्हणजे आपल्यासारख्या जीवांच्या बद्ध जीवांच्या हृदयात परमात्मा स्वरूपात स्थित आहे. त्याचा आपण अभ्यासला श्लोक तो. आणि मग जेव्हा बुद्धिमान मनुष्य हे जाणू शकतो तेव्हा काय होतं, तर तो परिपूर्ण शांती किंवा समाधान प्राप्त करण्याचा म्हणजे साठी प्राप्त होतो. म्हणजेच काय, भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे तो स्वतःला उन्नत करतो. म्हणजे अशा पद्धतीनं जो म्हणजे स्वतः प्रयत्न करतो तर तोच ह्या सगळ्यासाठी पात्र होतं, अन्य कोणी नाही. अन्य कोण असतात मग बद्ध जीवच ठरतात. मग आता आपण पुढे जाऊ. हा, यस्माक्षरमतीतोऽहमक्षरादपि चोत्तमा ततोऽस्मि लोके वेदे च प्रथित पुरुषोत्तमा. मी च्युत आणि अच्युत यांच्या ही अति दिव्य सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदामध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे काय की बद्ध जीव आणि मुक्त जीव, तर म्हणजे हे जरी भगवान श्रीकृष्णांपेक्षा कसे म्हणजे ते श्रेष्ठ नाही आहेत, तो जरी मुक्त झाला तरी. म्हणजे काय, भगवंत कोण आहेत, पुरुषोत्तम आहेत. मग आपण काय आहोत, तर आपण म्हणजे जरी बद्धावस्थेत असलो किंवा मुक्त अवस्थेत असलो आपण, तर आपल्यामध्ये फरक आहे, हो की नाही. भगवंत आणि आपल्यामध्ये वैयक्तिक जे स्वरूप आहे त्यात फरक आहे. आपण परिणामाच्या दृष्टीने म्हणजे आपण परिणामाने कसं आहोत, तर भगवंतांपेक्षा आपण कधी श्रेष्ठ नाही होऊ शकणार, किंवा भगवंत आणि आपण जीवात्मा म्हणून आपण एकसारखेच आहोत, तर असा विचार केला तर चुकीचं होईल, हो की नाही. म्हणजे भगवंत आणि जीव यांच्यामध्ये सदैव श्रेष्ठत्व आणि कनिष्ठत्व, म्हणजे आपण कनिष्ठ आहोत, भगवंत श्रेष्ठ आहेत. मग हा भाग इथं समजून घेऊ. आणि म्हणून त्यांचं वर्णन कसं आहे वेदामध्ये, की भगवंतांच्या देहातून बाहेर येणारे जे निर्विशेष म्हणजे ब्रह्मज्योती आहे, तर तो म्हणजे तर त्याद्वारे म्हणजे जे तेज प्रदर्शित भगवंत करत असतात, म्हणजे तर ते म्हणजे तो सर्वश्रेष्ठ असा प्रकाश आहे. आणि मग त्याला काय म्हटले, परमपुरुष जे भगवंत आहेत तर ते अंतर्यामी परमात्मा असे आपल्यासाठी आहेत. आणि म्हणून ते काय करतात, आपल्या अंतरामध्ये राहून आपल्या प्रत्येक कर्माचं नियंत्रण करत असतात. आणि म्हणून त्यांना काय म्हटले, वेदामध्ये त्यांना पराशर मुनींनी असं म्हणजे वैदिक जे विश्लेषण आहे ज्ञानाचं त्याच्यामध्ये पुरुषोत्तम असं म्हटलेलं आहे, म्हणजे पुरुषांमध्ये उत्तम असते. मग हा भाग इथे आपण समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. हा. आता हे पुढच्या स्लाइड्स घेऊ. हा, मग इथे आपण समजून घेऊया की विष्णूची 1000 नावं म्हणजे श्रीरामांची 3 नावं असतात, आणि श्रीराम म्हणजे भगवान श्रीरामचे आहेत त्यांची 3 नावं म्हणजे कृष्णांचं 1 नाव असतं पहा. म्हणजे ह्या सगळ्या स्वांश जे आहेत त्यात त्यांच्यामध्ये फरक आहे भगवंतांच्या विविध रूपांमध्ये. आता आपण पुढे जाऊ. हा, यो मामेव असम्मूढो जानाति पुरुषोत्तमं
स सर्व विद्ध जानाति मा सर्व भावेन भारत. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारतात तो माझ्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. म्हणजे काय की जो आपल्याला जाणतो की म्हणजे आपल्या म्हणजे ज्ञानामुळे भगवंतांच्या विषयी जो ज्ञान प्राप्त करतो आणि भगवंतांना श्रीकृष्णांना तो पुरुषोत्तम म्हणून जाणतो. तर तो वस्तुतः कसा आहे सर्वज्ञ म्हटले भगवंतांनी. आणि जो अपूर्ण आहे किंवा जो अज्ञानी आहे मग त्याला हे कधीच कळत नाही. ते तर्कच करत राहतात वेगवेगळे आणि कल्पनाच करत राहतात आणि मग मग म्हणजे जो आपल्यासारखे असे प्रयत्न करतो की भगवंतांच्या विषयी ज्ञान जाणून म्हणजे ज्ञान प्राप्त करायचं आणि त्याद्वारे भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये कसं मला संलग्न होतंय. तर तो काय करतो आपला बिलकुल व्यर्थ म्हणजे असा वेळ व्यर्थ जाऊ देत नाही, दवडत नाही बिलकुल तो असा वेळ वाया. आणि तो काय करतो तर कृष्ण भावना भावित होतो आणि भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये. आणि हेच आपण समजून घेतलं पाहिजे. भगवद्गीता आपल्याला हेच ज्ञान देते. मग असं जे ज्ञान आहे तर ते भगवंतांच्या म्हणजे म्हणजे प्रतिनिधी आहेत प्रमाणित. तर ते म्हणजे कोण असतात गुरु असतात. त्यांच्याकडून हे वैदिक ज्ञान आपण प्राप्त केलं पाहिजे. आणि मग त्यांच्याकडून जर श्रवण केलं तर काय होतं म्हणजे अशा अधिकृत पुरुषांकडून श्रवण आपण केलं किंवा ज्ञान घेतलं तर काय होतं तर आपल्यावर म्हणजे एक प्रकारे भगवंतांचीच कृपा होत असते. कारण भगवंत हे म्हणजे भगवंतांचे गुरु जे असतात प्रमाणित आध्यात्मिक गुरु तर त्यांचा अध्यात्मामध्ये उच्च असा व्यासंग असतो आणि अधिकारी असतात त्या अध्यात्माचे. तर त्याद्वारे आपण त्यांच्या कृपेस प्राप्त होतो. आणि त्यांच्याकडून जेव्हा आपण ज्ञान घेतो तेव्हा एक प्रकारे भगवंतांचीच कृपा होते. म्हणजे वेदांचं प्रयोजन हेच आहे की आपण भगवंतांना म्हणजे जाणणं. आणि मग आपण मनानेच तर्क करून पुस्तकं वाचून किंवा शैक्षणिक पांडित्य जर हे करू शकत नाही. यासाठी काय केलं पाहिजे आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना शरण झालं पाहिजे. आणि त्याद्वारे आपण भक्तीमध्ये पूर्ण संलग्न व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय सेवा करतो आणि मग संपूर्ण वैदिक ज्ञान तो प्राप्त करतो तेव्हा म्हणजे काय होतं त्याला भगवंतांची कृपा प्राप्त होते. म्हणजे वैष्णव परंपरेमध्ये जी गुरु शिष्य परंपरा आहे त्यामध्ये आपण म्हणजे काय म्हटलंय मनुष्य जर भगवान श्रीकृष्णांची भक्तिपूर्वक फक्त सेवा जरी करत असेल तरी त्यांनी कुठल्याही अन्य प्रकारच्या आध्यात्मिक मार्गांचा अवलंब करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे पहा किती मोठं प्रयोजन इथे सांगितलंय. म्हणजे जो भगवत भक्तीमध्ये संलग्न असतो ना त्यानं अनेक मार्ग पार करून तो आलेला असतो प्राथमिक टप्पे. आणि मग शेकडो हजारो वर्ष असे तर्क करून पण एखादा मनुष्य कृष्ण हे जर पुरुषोत्तम भगवान आहे हे जर म्हणजे त्याला जाणता येत नसेल किंवा त्यांना तो शरण जाऊ शकत नसेल तर मग इतक्या जन्मांपर्यंत मध्ये आणि इतक्या वर्षांपर्यंत जर आपण जो तर्क केला म्हणजे हे सगळं आपण निरर्थक कालापुढेच केला होईल हो की नाही. मग आपल्याला भगवंतांच्या कृपेनं आता समजलंय सगळं. तर आपण काय केलं पाहिजे आपण व्यर्थ वेळ न दवडता कालापुढे न करता आपण भगवंतांना शरण गेलं पाहिजे आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. मग हाच पुढचा श्लोक आहे आपण अभ्यासूया. आणि इथं भगवंत आपल्याला काय सांगतात माताजी पुढचा श्लोक घेऊया. हा इति गुह्यतम शास्त्र मिदमुक्तं मया नघ एतत् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. हे निष्पाप अर्जुना अनघ याचा अर्थ काय तर निष्पाप असा होतो. मग हे निष्पाप अर्जुना या वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. मग हे सत्य जाणणारा मनुष्य बुद्धिमान होतो आणि त्याचे प्रयत्न पूर्णत्वास जातात. म्हणजे इथं अगदी स्पष्ट सांगतात भगवंत या श्लोकामध्ये पहा की हे सत्व म्हणजे हे तत्व जे आहे तर हे सर्व शास्त्रांचं सार आहे. भगवंतांनी आपल्याला सगळं यथार्थ रूपामध्ये हे सगळं शास्त्र आपल्याला त्याचं ज्ञान प्रदान केले. आणि मग हे जेव्हा आपण जाणतो तेव्हा आपल्यासारखा बुद्धिमान मनुष्य काय करेल म्हणजे तो काय करेल भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करेल त्यांना शरण जाईल हो की नाही. कृष्ण भावनेमध्ये दृढ मी कसा होईन असे प्रयत्न करेल. म्हणजे त्या दिव्य ज्ञानामध्ये तो स्थित होईलच. पण हे सगळं तत्वज्ञान जाणल्यामुळं म्हणजे दिव्य ज्ञानामध्ये स्थित तो जेव्हा होईल तेव्हा काय होईल
मग या सगळ्या भक्तिमय सेवामध्ये तो संलग्न होईल आणि त्याद्वारे प्रकृतीच्या 3 गुणातून मुक्त होईल. आणि मग काय होईल, भक्तिमय सेवेचं आचरण म्हणजेच हाच काय आहे, आपल्या आध्यात्मिक ज्ञानाचा मार्ग आहे, हाच गाभा आहे थोडक्यात. आणि मग जिथे भक्तियोग आहे तिथे भौतिक विकार असतील का? बिलकुल नाही, हो की नाही? आणि मग भगवंतांची भक्तिमय सेवा आणि भगवंतांचं म्हणजे आध्यात्मिक स्वरूप हे काही वेगळं नाही, हे एकच आहे. कारण भगवंतांचं कुठलंही म्हणजे रूप, गुण, नाम, लीला किंवा त्यांची आपण सेवा केली तर त्यापासून भगवंत कधीही वेगळे नाही आहेत. म्हणजे भगवंतांची भक्तिमय सेवा म्हणजे काय, तर भगवंतांच्या अंतरंग शक्ती आहे ना तिच्या आधिपत्याखाली होते. म्हणजे जसं आपण महामंत्राचा जप करतो तेव्हा आपल्या जिभेवर भगवंत स्वतः आणि त्यांची अंतरंग शक्ती नृत्य करत असतात. आपण मागच्या अध्यायामध्ये अभ्यासलं, हो की नाही? तर तसंच जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा भगवंताची अंतरंग शक्ती आणि भगवंत हे काही वेगळे नाहीत, तर म्हणजे भगवंतांच्या आधिपत्याखालीच आपण ती करतो. म्हणून मग भगवंतांनी काय म्हणले, सूर्य सूर्य जिथे आहे तिथे म्हणजे जिथे भगवंतासारखा सूर्य आहे म्हणजे काय ज्ञान आहे, तिथे मग अज्ञान काय त्याला अंधकार म्हटलंय. म्हणजे जिथे सूर्य आहे तिथे अंधार असेल का, तर बिलकुल नाही. आणि मग जिथे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं योग्य मार्गदर्शन मिळेल, भक्तिमय सेवा केली जात असेल, तिथं लेश मात्रही अज्ञान उरणार नाही, हो की नाही? जे सगळ्या ज्ञानाच्या प्रकाशाने उजळून निघेल. यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपल्यासारखे बुद्धिमान लोकांनी काय केलं पाहिजे, तर शुद्धी आपली होण्यासाठी शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणजे कृष्ण भावना, त्याचा स्वीकार करून भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये युक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कृष्ण भावनेमध्ये दृढ होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण ज्ञानामध्ये जोपर्यंत उन्नत होत नाही, आपण हे ज्ञान जोपर्यंत प्राप्त करत नाही, भगवत भक्तीचं ज्ञान आणि विज्ञान, तोपर्यंत आपण भक्ती सेवेमध्ये उन्नत होऊ शकत नाही किंवा आध्यात्मिक उन्नती शीघ्र स्वरूपात करू शकत नाही. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर अशा पद्धतीने आपण ज्ञान घेऊन ज्ञानात उन्नत होऊन भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये उन्नत व्हायचा प्रयत्न केला. म्हणजे मग अनघ म्हणजे काय, निष्पाप म्हणजे सर्व पापापासून मुक्त झाल्याशिवाय आपल्याला कृष्णांचं ज्ञान होणं कठीण आहे, हो की नाही? आणि म्हणून काय केलं पाहिजे, आपली भक्तिमय सेवा इतकी शुद्ध विशुद्ध अशा तत्वावर सामर्थ्यशाली आहे की ती म्हणजे जी भक्तिमय सेवा आपण करतो, भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा, या नवविध भक्ती आपण प्रसाद ग्रहण करतो, पवित्र महामंत्राचा जप, म्हणजे हे सगळं आपण नवविधा भक्ती या सेवाच करतो. मग ह्याद्वारे काय होतं, आपली आपोआपच शुद्धी होत जाते. अशी इतकं प्रचंड शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. आणि आपल्याला अनघा अवस्थेची प्राप्ती म्हणजे काय, एकदम निष्पाप शुद्ध अशा पद्धतीचं आपल्याला स्वरूप प्राप्त होतं, म्हणून त्याला अनघा अवस्था म्हटलंय. आणि मग असा म्हणजे असं कधी आपल्याला प्राप्ती होईल, तर आपण जेव्हा शुद्ध भक्तांच्या संघामध्ये जातो. म्हणजे शुद्ध भक्त म्हणजे काय, तर जिथं मंदिर म्हणजे जिथं वेगवेगळे भक्तांचा संघ आहे, जिथे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आहेत किंवा जे कृष्ण भावना म्हणून भक्ती सेवा करत असतात, मग अशा लोकांचं आपल्याला सानिध्य किंवा अशा प्रमाणित गुरूंचा संघ लाभला तर काय होतं, आपले जे हे भौतिक विकार आहेत हे नष्ट होतात आणि आपण हळूहळू ह्या प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त होतो, तो मुक्तात्मा होतो आणि त्याद्वारे आपण भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. मग इथे हा आपला अध्याय संपला. आपल्याला कोणाला काही शंका असतील तर विचारू.